नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। गावचा कारभारी कोण याची उत्सुकता अगदी काही वेळातच संपणार आहे। मतमोजणी सुरुवात झालेली आहे। प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदार केंद्रावर तहसीलदार ठिकाणी ही मतमोजणी सुरू करण्यात आलेली आहे आणि आता अनेक ग्रामपंचायतीचे निकाल हाती येण्यास सुरुवात झालेली आहे। काही ग्रामपंचायतींचे निकाल हाती सुद्धा आलेले आहेत आणि हे सर्व निकाल तुम्हाला कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह वर थेट लाईव्ह पाहता येणार आहे। आता आपण पाहूयात वालावल मध्ये काय स्थिती आहे। वालावल मध्ये भाजपने खातं खोललंय। वालावल ग्रामपंचायतीच्या रूपाने भाजपने आपली एक जी ग्रामपंचायत आहे ती बळकावण्यास सुरुवात केलेली आहे आणि कुडाळात भाजपने आमदार वैभव नाईक यांना जोरदार धक्का दिलेला आहे। वालावलची जी ग्रामपंचायत आहे ती 9 सदस्यांसह सरपंच पदाचे उमेदवार होते राजेश प्रभू, हे सगळेच्या सगळे उमेदवार विजयी झालेले आहेत। तर भडगाव मध्ये देखील सर्व भाजपचे सरपंच आणि सदस्य हे निवडून आलेले आहेत। तर हुमरमळा ही जी अतुल बंगे यांचं वर्चस्व होतं या ग्रामपंचायतीवर, त्याला देखील सुरुंग लागलेला आहे आणि इथं सुद्धा भाजपने शिरकाव केल्याचं पाहायला मिळत आहे आणि याचे अपडेट सुद्धा तुम्हाला कोकण 7 लाईव्ह वर पाहता मिळणार आहे। भाजपने आता जल्लोष करायला सुरुवात केलेली आहे आणि तिथं मालवणात देखील अतिशय महत्त्वपूर्ण ग्रामपंचायत असलेल्या आचरा ग्रामपंचायतीत सुद्धा भाजपचे उमेदवार सरपंच पदाचे उमेदवार जेरॉन फर्नांडिस हे आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय। त्यामुळे आता उत्सुकता वाढलेली आहे। गावचा कारभारी कोण हे प्रत्येक ग्रामपंचायतीचं चित्र हे काही वेळात स्पष्ट होणार आहे। आता थेट जाऊयात कुडाळातली काय परिस्थिती आहे ते जाणून घेऊयात आमचे कुडाळ करेस्पॉन्डंट प्रसाद पाताडे आणि त्याचबरोबर पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर यांच्याकडून। याशिवायच रणजित देसाई यांची सुद्धा भाजपचे नेते रणजित देसाई यांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे। त्यांनी सुद्धा महत्त्वाचं विधान केलेलं आहे आणि भाजपचा विजय हा आमदार वैभव नाईक यांच्या अस्तित्वाला सुरुंग लावणारा ठरणार आहे अशा प्रकारची प्रतिक्रिया दिलेली आहे। थेट आता जाऊयात कुडाळात आणि तिथले अपडेट जाणून घेऊयात। अगदी काही वेळातच आपण हे पहिल्या फेरीचे कल हाती आलेले आहेत। बहुचर्चित हुमरमळा ग्रामपंचायतीमध्ये 85 मतं घेत एकमताने भाजपचा उमेदवार जो सरपंच पदाचा आघाडीवर आहे। आपल्यासोबत हे सगळा माहोल पाहू शकतो कशा पद्धतीने दिसतोय। आपण थेट जातोय। आपल्यासोबत रणजित देसाई पहिले जे कल आहेत अतुल बंगेंना धक्का बसतोय। 2 जागावर भाजप वालावल उमरमळामध्ये विजय होते। कसे असतील पुढचे कल? निश्चितपणे पुढचे कल देखील याच सारखे असणार। हा ट्रेंड सुरू झालेला आहे, तो सातत्याने कायम राहणार। निवडणुकीचे अखेरचे निकाल येईपर्यंत असेच कल राहणार आहेत। बहुचर्चित हुमरमळा लिंबू टिंबूचा प्रयोग झालेला होता आणि पहिल्या याच्यामध्ये भाजप 85 आणि तानाजी पालव 84 एकमताने पहिल्या फेरीत तुमचा उमेदवार आघाडीवर। कसं बघता, काय असतील निकाल? नाही, मी उमरमाळा जो तुम्ही म्हणताय वाडी उमरमाळा, या वाडी उमरमाळा गावात सुद्धा भाजपची सत्ता येणारी 100% सत्य आहे। आणि जे काही लिंबू टिंबूचे प्रकार झाले ते कोणी केले याबद्दल मला काही कल्पना नाही, परंतु निवडणुकीत अशा प्रकारचे जे काही प्रकार आहेत त्याचा मी सक्त विरोध करतो। असे होता कामा नयेत आणि त्याचे जे काय परिणाम आहेत ते आता निवडणुकीत दिसतील सगळे। इतर ग्रामपंचायती आहेत, विशेषतः भडगाव असतील वरते, काय अपेक्षित निकाल? कुडाळ तालुक्यात एकूण 5 ग्रामपंचायती सार्वत्रिक निवडणूक आहेत। 5ही ग्रामपंचायतीवर भाजपची निर्विवाद सत्ता येणार हे मी आता जाहीर करतो। बंगेंना धक्का बसतोय। यापुढे अजून धक्के मिळायचे आहेत। ही सुरुवात झालेली आहे, अजून बरेच धक्के मिळायचे आहेत। कणकवलीमध्ये वारगाव भाजप 2 ग्रामपंचायती ताब्यात येत आहेत। इतर कसे निकाल असतील 23 पैकी? कणकवली जो विधानसभा मतदारसंघ आहे तिथे सन्माननीय नितेशजी राणे यांचं कामच खूप चांगलं आहे आणि त्यामुळे कणकवली जो विधानसभा 3 तालुक्यांचं म्हणतो 3 तालुक्यात भारतीय जनता पार्टीला निर्विवाद बहुमत मिळणार। काय फॅक्टर भाजपचा चाललेला आहे? काय सन्माननीय राणे साहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, यांनी जी कामं केलेली आहेत आणि कुडाळ तालुक्यात विशेष करून सन्माननीय निलेशजी राणे यांनी जे काम केलेलं आहे, गेले 1.5 वर्षात ते कुडाळ तालुक्यात तळागाळातल्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचून तो त्यांनी विश्वास कार्यकर्त्यांना दिलेला आहे। त्याच्या बळावरती आम्ही निवडणुकीला सामोरं गेलो आणि मला खात्री आहे की त्याचे परिणाम आता दिसायला सुरू झालेले आहेत। काही ठिकाणी थोड्या पिछाडीवर आहे भाजपचे उमेदवार, कसं बघता शेवटचा कल? शेवटचा कल येईपर्यंत भारतीय जनता पार्टीचे 5च्या 5 सरपंच बसणार आणि सर्व बॉडी या बहुमताने बसणार। परिवर्तनाची नांदी आहे कुडाळ मालवण 100%। ही आता कुडाळ मालवण मधल्या लोकांनी दाखवून दिलेलं आहे की 9-9.5 वर्ष तो त्यांनी या आमदारांनी या कुडाळ मालवण मतदारसंघात कुठच्या प्रकारचं काम केलं नाही आणि सन्मान निलेशजी राणे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या निवडणुकीला सामोरं गेलो आणि ही आता परिवर्तनाची चाहूल या कुडाळ मालवणच्या मतदारांनी आपल्या सर्वांना दिलेली आहे। ओव्हरऑल 23 ग्रामपंचायती जिल्ह्यामध्ये किती जिंकू शकतं भाजप? नाही, आमची तर अपेक्षा आहे की 23च्या 23 ज्या पद्धतीत प्रचार केलेला आहे, ज्या पद्धतीत काम केलेलं आहे कार्यकर्त्यांनी, 23च्या 23 ग्रामपंचायती आमच्याकडे येतील।
सद्यस्थितीमध्ये इतर सदस्यांची काय स्थिती आहे? पहिल्या प्रभागाचे 5 निकाल लागले, तुमच्याकडे काय हाती येत आहे? आमच्याकडे पण निकाल आले त्या धुमरमाळमध्ये फक्त एक आमचा सदस्य कुठेतरी मागे आहे असं कळलं मला, परंतु अन्य ठिकाणी सर्व ठिकाणी आमच्या पहिल्या प्रभागातले उमेदवार देखील विजयी झालेले आहेत. 11 मतांनी पिछाडीवर आहे. तेच आता समजेल, मला अजून अद्यापर्यंत निकाल आलेला नाही, पण आमचा भारतीय जनता पार्टीचा विजय होणार. जल्लोष थोड्या वेळातच आपल्याला दिसेल. सगळ्यांना कार्यकर्ते तयार आहेत. येथे रणजित देसाई सगळा माहोल पाहायला मिळतोय की पहिल्या कलमध्ये जे आहेत पहिले निकाल येत आहेत पहिल्या फेरीचे, यामध्ये ठाकरे सेनेला मोठा धक्का बसतोय. लिंबू टिंबूची जी ग्रामपंचायत म्हणून बहुचर्चित झालेली होती हुमरमाळा, यामध्ये काठीकी टक्कर पाहायला मिळते. भाजपचे गजानन पालव आहेत ते 85 मतं मिळत आहेत त्यांना, आणि तानाजी पालव आहेत जे लढत आहेत त्यांना 84 मध्ये एका मतांची आघाडी, आणि बाकीचे 3 उमेदवार हे बरेच पिछाडीवर असल्याचं पाहायला मिळते. हे पहिल्या फेरीचे निकाल आहेत. यानंतर दुसरी आणि तिसरी फेरीनंतर जे चित्र स्पष्ट होईल. मात्र जे कल हाती येत आहे त्यामध्ये भाजप मुसंडी मारताना पाहायला मिळते. फक्त बंगेंच्या वालावलमध्ये 11 मतांनी जो ठाकरे सेनेचा उमेदवार आहे सरपंच पदाचा तो आघाडीवर आहे. मात्र 2 जागा पहिल्या भरत केसरकरांचो येता तुमचो गायब दोन होता जागा भाजपने मध्येच बारीक होत असा. जी बहुचर्चित ग्रामपंचायत इथे मुसंडी मारलेले पाहायला मिळते. थोड्याच वेळामध्ये इतर 2 प्रभागाचे निकाल आल्यानंतर 5 ग्रामपंचायत सरपंच कोण हे स्पष्ट होणार आहे. वैभव नाईक यांना या निमित्तानं मोठा धक्का बसलाय. मंगेश टेमकर हे राणे समर्थक होते, मात्र ते ठाकरे गटात त्यांनी प्रवेश केला होता, त्यामुळे भाजप समोरील अडचणी वाढणार अशी शक्यता निर्माण झाली होती. मात्र त्यानंतर भाजपनं लगेचच तिथं माजी बांधकाम सभापती जेरॉन फर्नांडिस यांना उमेदवारी देताना सरपंच पदासाठी उमेदवारी दिली होती, आणि त्यांनी आता इथं मोठी खेळी केल्याचं पाहायला मिळत आहे. आमदार वैभव नाईक यांच्या प्रतिष्ठेला धक्का लागलेला आहे, कारण तिथं आचऱ्यात महत्वपूर्ण हा निकाल हाती येतोय, कारण संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष या आचऱ्याकडे लागलं होतं. प्रतिष्ठेची निवडणूक झाली होती आणि आचऱ्यात सरपंच पदासह 11 सदस्य निवडून येत भाजपने एकाहाती सत्ता स्थापन केला आहे, एकाहाती वर्चस्व मिळवलेलं आहे. आता थोडं देवगडात येऊया. देवगडची सुद्धा अपडेट पाहून घेऊया. देवगडमध्ये तिर्लोट प्रभाग क्रमांक 2 वर भाजपचे कल्पेश दाजी घाडी 281, तर कल्पिता कल्पेश घाडी 264 मतांनी विजयी झालेले आहेत. हे सरपंच पदाचे उमेदवार आहेत. आता पुन्हा एकदा मी मालवणातील आचरा या ग्रामपंचायतीसाठी जाते. जेरॉन फर्नांडिस हे सरपंच पदाचे उमेदवार होते, ते 242 मतांनी विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आताच्या घडीची बिग ब्रेकिंग मोठी बातमी पाहायला मिळते. ग्रामपंचायत निवडणूक अपडेट मधली सगळ्यात मोठी निवडणूक होती, प्रतिष्ठेची निवडणूक मानली जात होती, ती म्हणजे आचरा ग्रामपंचायती, आणि तिथं भाजपनं वर्चस्व प्रस्थापित केलेलं आहे. मालवण आणि कुडाळात भाजपचं वर्चस्व आपल्याला पाहायला मिळतंय. महत्वपूर्ण अपडेट हाती आलेले आहेत. आणि आता दोडामार्गात सुद्धा जाऊया. दोडामार्गचे सुद्धा अपडेट जाणून घेऊया. प्रतिष्ठेची निवडणूक म्हणून इथं लढवण्यात आलेल्या साटेली भेडशी छाया धरणे सर्वाधिक मतं मिळून विजयी झाल्यात. त्यांनी सर्वाधिक 1000 मतं मिळून त्या विजयी झालेल्या आहेत, आणि त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार नेहा नरेंद्र ठाकूर हे 194 मतांनी, अश्विनी विश्वास धरणे यांना 127, तर मोरेस्कर दीपाली किरण यांना 435 मतं मिळालेली आहेत. त्याचबरोबर छाया धरणे यांचा विजय जाहीर होताच त्यांच्या समर्थकांनी जल्लोष केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, आणि इथं जल्लोष सुरू झालेला आहे. कुडाळात आणि मालवणात आता भाजपनं मोठा जल्लोष सुरू केलेला आहे. रणजित देसाई यांची आपल्याला प्रतिक्रिया पाहायची आहे. अगदी थोड्याच वेळात ही आपण प्रतिक्रिया पाहणार आहोत, त्याचे अपडेट घेणार आहोत. आताच्या घडीची मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे आचरा ग्रामपंचायतीची. आचऱ्यामध्ये भाजपनं खातं खोललेलं आहे. ठाकरे गटाला मोठा धक्का दिलेला आहे. आताच्या घडीची मोठी बातमी समोर येते. प्रतिष्ठेची निवडणूक इथं करण्यात आलेली होती, आणि आमदार वैभव नाईक हे सुद्धा तिथं ठाण मांडून होते, मात्र तिथं भाजपचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आताच्या घडीची बिग ब्रेकिंग मोठी बातमी आपल्याला पाहायला मिळते. या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. मात्र सध्या महत्वपूर्ण निकाल होता तो म्हणजे आचरा ग्रामपंचायतीचा, आणि आचरा ग्रामपंचायतीमध्ये महत्वपूर्ण निकाल हाती आलेले आहेत. त्याचबरोबर ओटव सरपंच पदासह 3ही सदस्य पदांवर भाजपनं विजय मिळवलेला आहे. आज ओटव ग्रामपंचायतीचे हे महत्वपूर्ण निकाल होते. त्याचबरोबर वारगाव, हळवल आणि ओटव पोटनिवडणुकीत भाजपची सरशी होती, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. अगदी महत्वपूर्ण निकाल आपण पाहतोय. हळवल, वारगाव इथं भाजपचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तिथं तालुक्यातील ग्रामपंचायत पोटनिवडणुकीकरिता
ह्या इलेक्शन्स लागलेल्या होत्या आणि त्याचे अपडेट आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. वारगावमध्ये भाजपचा उमेदवार हे विजयी असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अतिशय महत्त्वपूर्ण असे अपडेट आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. आता सध्या आपण पाहिलं तर सुरुवातीच्या टप्प्यात तरी भाजपचा मोठ्या प्रमाणावर विजय होतोय. इथं ठाकरे गटाला जोरदार धक्का मिळतोय. तर कणकवली तालुक्यातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. वारगाव आणि हळवलमध्ये महत्त्वपूर्ण निकाल आहेत. पोटनिवडणुकीचे हे निकाल आहेत. इथं हळवलमधून प्रभाकर श्रीधर राणे 236 मतांनी विजयी झालेले आहेत. मते घेत त्यांनी विजय मिळवलेला आहे. त्यांच्या विरुद्ध असलेले सुभाष भिवा राणे यांना 167 मतं मिळालेली आहेत. तर नोटाला 3 मतं मिळाली आहेत. वारगावच्या पोटनिवडणुकीत प्रमोद आत्माराम केसरकर यांना 203 मतं मिळालेली आहेत. महेंद्र आत्माराम केसरकर यांना 120 मतं मिळाली आहेत. प्रमोद केसरकर 203 मतांनी त्यांचा विजय झालाय. तर नोटाला 4 मतं मिळाली आहे. तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली इथं मतमोजणी सुरू होती आणि महत्त्वपूर्ण वारगाव आणि हळवल पोटनिवडणुकीचे हे निकाल होते. याचबरोबर आपण पाहतोय ते महत्त्वपूर्ण निकाल आता हाती यायला सुरुवात झालेली आहे. अगदी थोड्याच वेळात स्पष्ट होणार आहे चित्र. आपण जर पाहिलं तर 24 ग्रामपंचायतींसाठी 70.13% मतदान झालेलं होतं आणि आताच्या घडीची मोठी बातमी ती म्हणजे मालवणमध्ये मोठा विजय हा भाजपनं मिळवलेला आहे. त्याचबरोबर इतर सुद्धा आपल्याला अपडेट जाणून घ्यायचे आहेत. पण आता पाहूयात रणजित देसाई यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. त्यांनी महत्त्वपूर्ण असं विधान केलेलं आहे. अनेक बाकीच्या ज्या ग्रामपंचायती आहेत ते सुद्धा आम्ही मिळवणार आहोत. मात्र या विजयानं भाजपची घौडदौड सुरू झालेली आहे आणि हा आमदार वैभव नाईक यांना दिलेला धक्का आहे, अशी प्रतिक्रिया रणजित देसाई यांनी व्यक्त केलेली आहे. आताच्या घडीची मोठी बातमी 52 पोटनिवडणुकांसाठी ग्रामपंचायतीच्या इलेक्शन्स लागल्या होत्या. तर 24 ग्रामपंचायतींसाठी सुद्धा लागलेल्या होत्या. त्यामध्ये मालवणातली आचरा ही जी ग्रामपंचायत होती ती प्रतिष्ठेची करण्यात आलेली होती. त्याचे निकाल आपण पाहतोय. महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. कुडाळमध्ये आता कार्यकर्त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. महत्त्वपूर्ण बिग ब्रेकिंग आपण पाहतोय. आचऱ्यात महत्त्वपूर्ण निकाल हाती आलेले आहेत. आचऱ्यामध्ये जेरॉन फर्नांडिस हे सरपंच पदाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. 242 मतांनी त्यांनी विजय मिळवलेला आहे. तर त्याचबरोबर सरपंच पदासह 11 सदस्यही निवडून येत तिथं भाजपनं एकहाती सत्ता प्रस्थापित केलेली आहे. अतिशय महत्त्वाचे असे महत्त्वपूर्ण हे निकाल आहेत आणि ही खरं तर प्रतिष्ठेची निवडणूक झालेली होती. आताच्या घडीची मोठी आणि बिग ब्रेकिंग. अतिशय महत्त्वपूर्ण हे निकाल आपण पाहतोय आणि याचबरोबर अनेक ग्रामपंचायतींचे सुद्धा आपल्याला निकाल जाणून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर वेंगुर्ल्यातले सुद्धा अपडेट जाणून घ्यायचे आहेत. तिथं सुद्धा लक्ष लागलेलं आहे. अनेक महत्त्वपूर्ण निकाल जे आहेत तिथून आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर कणकवलीतले सुद्धा काही निकाल आपण पाहिलेत. मात्र कुडाळ आणि मालवणमध्ये काटेकी टक्कर होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अतिशय महत्त्वपूर्ण असे निकाल आपण पाहतोय. ओटाऊ ग्रामपंचायतीवर भाजपनं झेंडा फडकवलाय. तिथं शिवसेना ठाकरे गटाचा दारुण पराभव झाला. इथे आपण दृश्य पाहतोय. किती वेळा बोलत राहू मी.
वर दे पती गेली पण तो सदस्य काय आलं एक जो काय झालाय तो आता ईश्वरी सिटी शंभर टक्के वैभव नायकांना धक्का भारतीय जनता पक्षाने दिलेला आहे. सन्माननीय निलेशजी राणे यांच्या नेतृत्वाखाली या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी एक दिलाने काम केलंय आणि त्याचे आता निकाल आपल्या हाती येऊ लागलेले आहेत. आता वालावलचा निकाल आलेला आहे. त्या ठिकाणी 9 पैकी 9 ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच म्हणून राजेश प्रभू एक प्रचंड मताधिक्याने 565 एवढं मताधिक्य निवडून आलेले आहे. त्याचबरोबर भडगाव ग्रामपंचायतीची निवडणूक झाली, त्या ठिकाणी देखील भारतीय जनता पक्षाचे सर्व सदस्य आणि सरपंच हे मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर उमरमाळा वालावल जो गाव आहे या ठिकाणी गेली अनेक वर्ष अतुल बंगे यांची जी अबाधित सत्ता होती त्या सत्तेला देखील सुरुंग लावण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. त्या ग्रामपंचायतीमध्ये देखील आम्ही शिरकाव केलेला आहे. अजून काही निकाल यायचे बाकी आहेत आणि मला निश्चितपणे खात्री आहे की वालावल उमरमाळा ग्रामपंचायतीमध्ये देखील भारतीय जनता पक्षाची सत्ता येईल. त्याचबरोबर अणाव उमरमाळा या ठिकाणी देखील आमचे सरपंच पदाचे उमेदवार हे आघाडीवर आहेत. हे निकाल आहेत ते स्पष्ट आहेत. या निकालाने एवढंच लोकांसमोर आणून दिलेलं आहे की गेली 9.5 वर्ष या भागाचं प्रतिनिधित्व करणारे वैभव नाईक हे निष्क्रिय ठरलेले आहेत. लोकांनी त्यांना साफ नाकारलेला आहे. जे आजपर्यंत कधी लोकांच्या समस्या जाणून घेण्याकरता गावापर्यंत पोहोचलेले नव्हते ते या ग्रामपंचायतीच्या निमित्ताने वाडीपर्यंत घराघरापर्यंत त्यांना जायला लागलं आणि त्यामुळे लोकांनी आता 100% निर्धार केलेला आहे की या पुढचा कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार हे निलेशजी राणे असणारे लोकांनी या मतपेटीतून दाखवलेला आहे. माझ्या मते सिंधुदुर्ग जिल्हा हा संपूर्ण महाराष्ट्रात साक्षरतेच्या बाबतीत सगळ्यात अग्रस्थानी आहे. त्यामुळे या लिंबू टिंबूचा प्रकार हा या सिंधुदुर्ग जिल्ह्यात चालत नाही हे देखील या निकालातून स्पष्ट झालेलं आहे. हात चालू होते अंगाला मला वर दे पती गेली पण तो सदस्य काय आलं एक जो काय झालाय तो आता ईश्वरी सिटी
100% वैभव नाईकांना धक्का हा भारतीय जनता पक्षाने दिलेला आहे। सन्माननीय निलेशजी राणे यांच्या नेतृत्वाखाली या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी एक दिलाने काम केलंय आणि त्याचे आता निकाल आपल्या हाती येऊ लागलेले आहेत। आता वालावलचा निकाल आलेला आहे, त्या ठिकाणी 9 पैकी 9 ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच म्हणून राजेश प्रभू एक प्रचंड मताधिक्याने 565 एवढं मताधिक्य निवडून आलेले आहे। त्याचबरोबर भडगाव ग्रामपंचायतीची निवडणूक झाली, त्या ठिकाणी देखील भारतीय जनता पक्षाचे सर्व सदस्य आणि सरपंच हे मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत। त्याचबरोबर उमरमाळा वालावल जो गाव आहे या ठिकाणी गेली अनेक वर्ष अतुल बंगे यांची जी अबाधित सत्ता होती त्या सत्तेला देखील सुरुंग लावण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे। त्या ग्रामपंचायतीमध्ये देखील आम्ही शिरकाव केलेला आहे। अजून काही निकाल यायचे बाकी आहेत आणि मला निश्चितपणे खात्री आहे की वालावल उमरमाळा ग्रामपंचायतीमध्ये देखील भारतीय जनता पक्षाची सत्ता येईल। त्याचबरोबर अणाव उमरमाळा या ठिकाणी देखील आमचे सरपंच पदाचे उमेदवार हे आघाडीवर आहेत। हे निकाल आहेत ते स्पष्ट आहेत। या निकालाने एवढंच लोकांसमोर आणून दिलेलं आहे की गेली 9.5 वर्ष या भागाचं प्रतिनिधित्व करणारे वैभव नाईक हे निष्क्रिय ठरलेले आहेत। लोकांनी त्यांना साफ नाकारलेला आहे। जे आजपर्यंत कधी लोकांच्या समस्या जाणून घेण्याकरता गावापर्यंत पोहोचलेले नव्हते ते या ग्रामपंचायतीच्या निमित्ताने वाडीपर्यंत घराघरापर्यंत त्यांना जायला लागलं आणि त्यामुळे लोकांनी आता 100% निर्धार केलेला आहे की या पुढचा कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार हे निलेशजी राणे असणारे लोकांनी या मतपेटीतून दाखवलेलं आहे। माझ्या मते सिंधुदुर्ग जिल्हा हा संपूर्ण महाराष्ट्रात साक्षरतेच्या बाबतीत सगळ्यात अग्रस्थानी आहे। त्यामुळे या लिंबू टिंबूचा प्रकार हा या सिंधुदुर्ग जिल्ह्यात चालत नाही हे देखील या निकालातून स्पष्ट झालेलं आहे। हात चालू होते अंगाला मला वर दे पती गेली बट सदस्याला काय एक जो काय झालाय तो आता ईश्वरी सिटी तर ही होती कुडाळची अपडेट। कुडाळमधून भाजपनं मोठा विजय मिळवलेला आहे। वालावल असेल, भडगाव असेल, हुमरमाळात सुद्धा आता त्यांचा विजय सुरू आहे। तिथं सुद्धा भाजपनं शिरकाव केलेला आहे। मात्र आता पाहायची आहे अतुल बंगे हे जे शिवसेनेचे नेते आहेत त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात। हुमरमाळात मध्ये सुद्धा अतुल बंगे यांचं वर्चस्व होतं, मात्र तिथं भाजपनं मोठ्या प्रमाणावर विजय मिळवलाय। आता या सगळ्या निकालावर अतुल बंगे यांची प्रतिक्रिया काय आहे ती जाणून घेऊयात। खरं तर वैभव नाईकांवर लोकांनी आजपर्यंत विश्वास दाखवला, तोच विश्वास आजही आहे। कारण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पूर्ण विचार करता कुडाळ तालुक्यात कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये वैभव नाईकांची ज्या ग्रामपंचायती होत्या ते वैभव नाईकांच्या ग्रामपंचायती कुडाळ ग्रामपंचायती जवळजवळ तालुक्यातल्या 3 ग्रामपंचायती आज वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली आलेल्या आहेत। त्यामुळे वैभव नाईकांच्या वर विश्वास राहिला नाही अशा प्रकारची हे चुकीचं आहे। त्यामुळे प्रत्येक वेळी आज जरी ग्रामपंचायतच्या पातळीवर निवडणुका झाल्या तरी त्या लक्ष्मीचं दर्शन मोठ्या प्रमाणात झालं। कारण माझ्यासारखी ग्रामपंचायत, छोटी ग्रामपंचायत, 7 सदस्य असलेले सरपंच असलेली ग्रामपंचायत, जवळजवळ 700 वोटिंग झालं। त्या ठिकाणी सुद्धा गेले 3 दिवस जिल्ह्याचे पदाधिकारी, भाजपचे पदाधिकारी त्या ठिकाणी ठाण मांडून होते आणि मला त्या ठिकाणी मी वैभव नाईकांचा खंदा कार्यकर्ता, शिवसेनेचा खंदा कार्यकर्ता म्हणून संपूर्ण बाजूने मला घेरलं गेलं। त्या ठिकाणी पैशाचं वाटप मोठ्या प्रमाणात झालं तरी लोकांनी आजपर्यंत
त्यांना ऐकलं, पण माझ्या 2 सदस्य त्या ठिकाणी पराभूत झालेत. पण कायमस्वरूपी लोकांचा विश्वास आमच्यावर आहे आणि संपूर्ण तालुक्यामध्ये शिवसेनेचा हा बालेकिल्ला कायम राहिला आहे. वैभव नाईकांवरचा विश्वास लोकांनी ठेवलेला आहे. वर्धे ग्रामपंचायत, उंबरमाळा अणाव ग्रामपंचायत आणि ही उंबरमाळा वालावल ग्रामपंचायत, हे 3 ग्रामपंचायत आमच्या आलेल्या आहेत. त्या मतांनी पराभव केला. काही ठिकाणी आमच्या अंतर्गत असलेली कार्यकर्त्यांमधली धुसफूस त्या ठिकाणी आम्हाला ती पराभवाला कारणीभूत ठरली आणि त्यामुळे अरे बापरे, तर अशा प्रकारे त्या ठिकाणी हे झालं. त्यामुळे काही सीट पडलेलं आहे. भाजपच्या परिवर्तनाची नांदी त्यांना ते स्वप्नच राहणार आहे. त्यामुळे अशा प्रकारचं काही होणार नाही. या ठिकाणी कुडाळ मालवणमध्ये वैभव नाईकांचा विजय 2024 मध्ये 100% आहे. खरं तर वैभव नाईकांवर लोकांनी आजपर्यंत विश्वास दाखवला, तोच विश्वास आजही आहे. कारण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पूर्ण विचार करता कुडाळ तालुक्यात कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये वैभव नाईकांची ज्या ग्रामपंचायती होत्या, ते वैभव नाईकांच्या ग्रामपंचायती कुडाळ ग्रामपंचायती जवळजवळ तालुक्यातल्या 3 ग्रामपंचायती आज वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली आलेल्या आहेत. त्यामुळे वैभव नाईकांच्या वर विश्वास राहिला नाही अशा प्रकारची हे चुकीचं आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी आज जरी ग्रामपंचायतच्या पातळीवर निवडणुका झाल्या तरी त्या लक्ष्मीचं दर्शन मोठ्या प्रमाणात झालं. कारण माझ्यासारखी ग्रामपंचायत, छोटी ग्रामपंचायत, 7 सदस्य असलेले सरपंच असलेली ग्रामपंचायत, जवळजवळ 700 वोटिंग झालं. त्या ठिकाणी सुद्धा गेले 3 दिवस जिल्ह्याचे पदाधिकारी, भाजपचे पदाधिकारी त्या ठिकाणी ठाण मांडून होते आणि मला त्या ठिकाणी मी वैभव नाईकांचा खंदा कार्यकर्ता, शिवसेनेचा खंदा कार्यकर्ता म्हणून संपूर्ण बाजूने मला घेरलं गेलं. त्या ठिकाणी पैशाचं वाटप मोठ्या प्रमाणात झालं तरी लोकांनी आजपर्यंत त्यांना ऐकलं, पण माझ्या 2 सदस्य त्या ठिकाणी पराभूत झालेत. पण कायमस्वरूपी लोकांचा विश्वास आमच्यावर आहे आणि संपूर्ण तालुक्यामध्ये शिवसेनेचा हा बालेकिल्ला कायम राहिला आहे. वैभव नाईकांवरचा विश्वास लोकांनी ठेवलेला आहे. वर्धे ग्रामपंचायत, उंबरमाळा अणाव ग्रामपंचायत आणि ही उंबरमाळा वालावल ग्रामपंचायत, हे 3 ग्रामपंचायत आमच्या आलेल्या आहेत. त्या मतांनी पराभव केला. काही ठिकाणी आमच्या अंतर्गत असलेली कार्यकर्त्यांमधली धुसफूस त्या ठिकाणी आम्हाला ती पराभवाला कारणीभूत ठरली आणि त्यामुळे अरे बापरे, तर अशा प्रकारे त्या ठिकाणी हे झालं. त्यामुळे काही सीट पडलेलं आहे. भाजपच्या परिवर्तनाची नांदी त्यांना ते स्वप्न राहणार आहे. त्यामुळे नेते अतुल बंगे आणि त्यांची ही प्रतिक्रिया होती. त्यांनी या संपूर्ण निकालावर महत्त्वपूर्ण असं विधान केलेलं आहे. आपला पराभव कशासाठी झाला, कशा पद्धतीनं भाजपकडे ह्या ग्रामपंचायती केला, यावर त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी असा दावा केलाय की 3 ग्रामपंचायती या ठाकरे गटाकडे आलेल्या आहेत. कुडाळातल्या 3 ग्रामपंचायती, 5 पैकी 3 ग्रामपंचायती या ठाकरे गटाकडे आल्याचा दावा अतुल बंगे यांनी केलाय. त्याचबरोबर त्यांनी काही आरोप सुद्धा भाजपवर केलेले आहेत. हुमरमळा ही 7 सदस्य असलेली ग्रामपंचायत आहे, मात्र तिथं सुद्धा पैशांचा वापर हा भाजपकडून झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. आपल्याला 4 बाजूंनी घेरण्यात आलंय कारण आपण वैभव नाईक यांचे खंदे समर्थक आहोत, असा त्यांनी म्हणत भाजपवर टोला लगावलाय, भाजपवर आरोप केलेले आहेत. आणि त्याचबरोबर वर्धे, अणाव आणि हुमरमळा या 3 ग्रामपंचायती ठाकरे गटाकडे आल्याचा दावा अतुल बंगेंनी केलाय. त्यांच्या प्रतिक्रियेतून त्यांनी हा दावा केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी पराभवाची कारणं सुद्धा सांगितली आहेत. कार्यकर्त्यांमधील अंतर्गत धुसफूस या पराभवाला कारणीभूत ठरतायत असं सुद्धा अतुल बंगेंनी महत्त्वपूर्ण विधान केलंय. त्यामुळे ठाकरे गटाला आता या सगळ्यावर मीमांसा करण्याची गरज आहे, समीक्षा करण्याची गरज आहे. कारण आगामी महत्त्वपूर्ण निवडणुका होणार आहेत. विधानसभा असतील, लोकसभा असतील आणि त्याचबरोबर अनेक पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या महत्त्वपूर्ण निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. अगोदरच शिवसेनेत मोठी फूट पडली आणि त्यानंतर अशा पद्धतीने जर हे नेते अशी वक्तव्य करू लागलेत की कार्यकर्त्यांच्या अंतर्गत धुसफुसीमुळे, अंतर्गत वादामुळे असे पडसाद उमटतायत किंवा असा पराभव होतोय, तर ही ठाकरे गटासमोरची मोठी अडचण असेल आणि भविष्यात त्यांना अनेक धोके सुद्धा यामुळे निर्माण होऊ शकतील. त्यामुळे आता नेत्यांनी यावर विचार करून कार्यकर्त्यांना सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये सामावून घेण्याची गरज आहे. तरच आगामी काळात ठाकरे गटासमोरील महत्त्वाच्या ज्या निवडणुका असतील त्या पार करणं सोपं ठरणार आहे. भाजपच्या विरोधात लढणं सोपं ठरणार आहे. नाहीतर त्यांच्या समोरच्या या समस्या आणखीन वाढत जाणार आहेत आणि त्यांचा पराभवाला सुद्धा त्यांना सामोरं जावं लागणार आहे. आता पाहूया भाजप नेते
दादा साईल यांची प्रतिक्रिया अतिशय महत्त्वपूर्ण अशी त्यांनी या संपूर्ण निकालावर प्रतिक्रिया दिलेली आहे. पाहूया. ते प्रकार वगैरे म्हणता येणार नाहीत. खेळ आहेत विरोधकांचे. लोकांवर कुठून तरी दबाव टाकायचा, लोकांची दिशाभूल करायची, मतदारांना त्या ठिकाणी प्रभावित करायचं, असा हा प्रकार आहे. आणि हे प्रकार निवडणुकीमध्ये वरचेवर घडत असतात. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे लिंबू मागे कोण आहे ते. त्यामुळे त्याच्यात काय अधिक बोलण्यात अर्थ नाही. भारतीय जनता पार्टीचे आम्ही सगळे पदाधिकारी असो, कार्यकर्ते असो, आमच्या नेत्यांवर आणि आमच्या नेत्यांच्या कर्तृत्वावर विश्वास आहे. आणि त्या विश्वासाच्या जीवावरच आणि विकास कामांचे असतील या जीवावरच आम्ही निवडणूक लढवत आहोत आणि नक्कीच आम्ही विजयी होणार आहोत. हो, 5ही ठिकाणी सत्ता बदल होणार आहे. त्यामध्ये वालावलमध्ये आमचीच सत्ता आहे. उर्वरित ठिकाणी वैभव नाईकांचे कार्यकर्ते हे सरपंच होते आणि या सगळ्या ठिकाणी सत्ता बदल होणार आहे. मी आता या वर्धे गावामध्ये आहे. तुम्ही माझ्या मागे कदाचित बघत असाल, हीच या रस्त्यांची अवस्था आहे. गेले 10 वर्ष या गावामध्ये वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत आहे. आणि या गावामध्ये फिरत असताना एक जाणवलं, या ठिकाणी हे गाव जरी हायवे पासून 7 किलोमीटर अंतर असलं तरी विकासापासून शेकडो किलोमीटर अंतर लांब आहे. त्यामुळे हीच परिस्थिती ज्या ठिकाणी वैभव नाईक आणि त्यांचे कार्यकर्ते सत्तेत आहेत अशी आहे. त्यामुळे परिवर्तन अटळ आहे. नक्कीच ह्या सगळ्या निवडणुका आमच्यासाठी अतिशय महत्वाच्या आहेत. परंतु मी केलेल्या कामाच्या जीवावर, लोकांचा केलेला विश्वास संपादन या जीवावर आम्ही ह्या 5ही निवडणुका कुडाळ तालुक्यातल्या आणि 2 पोटनिवडणुका होत आहेत. त्या दोन्ही ठिकाणच्या पोटनिवडणुका आणि 5ही निवडणुका आम्ही जिंकणार आहोत. मुळात आधी विरोधकांचा जो काय विचार करायची पद्धत आहे ती कुठल्या पद्धतीची मला समजत नाही. वैभव नाईकांचा बालेकिल्ला आहे वर्धे म्हणजे. ते सध्या यावेळी तरी विरोधकांना शक्य होणार नाहीये. आणि वर्धेमधली जनता जी सामान्य आहे ती विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करते. याच्या आधीही विकासाच्या मुद्द्यावर शिवसेनेने राजकारण केलेलं आहे आणि त्यामध्ये 100% यशस्वी ठरलेले आहेत. आणि यावेळी तेच होणार आहे. विरोधकांना फक्त बोलायसाठी तेवढी संधी हवी असते त्याने मिळवलेली आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या वर्धे कधीच कोणाच्या दुसऱ्या जाणार नाही ताब्यावर. वैभव नाईकांना गावामध्ये लिंबू करायची गरजच नाही. तुमच्यासारख्या विरोधकांसाठी आम्हीच बोललो, इकडचे ग्रामस्थच बस आहोत. आणि वैभव नाईक सारख्या मोठ्या आमदारांच्या या गाव पातळीवर त्यांना बोलण्या एवढी गरजच नाही विरोधकांना. त्यांच्यासाठी आम्हीच बस आहोत वर्ध्यामध्ये. नाही, आमच्या गावात एकोप आहे सध्याच्या इलेक्शन मध्ये. कोणाचे काय वैयक्तिक वाद वगैरे या दिशेने आपल्या सध्या चालवले नाहीत. आणि लिंबू वगैरे हे वर्धे गावाचं राजकारण नाही, सुसंस्कृत राजकारण असलेलं वर्धे गाव आहे. आणि वैयक्तिक पातळीवर कधी खालच्या थरावर अजूनपर्यंत गावामध्ये कोणी गेलेलं आहे कुठल्याही पक्षाचा असलेला. तेवढा पैकी 5ही ग्रामपंचायत आमच्या आहेत, होत्या आणि कायम राहतील, याची आम्ही जबाबदारी घेतो. आरोप असा नाही, वैभव नाईक फिरकत नाही. कारण वैभव नाईक साहेबांचे कार्यकर्ते त्यांच्यासाठी बस आहेत. वैभव नाईक साहेबांना आवाज दिला की वैभव नाईक साहेब कधीही हजर होतात. म्हणून त्यांना सहजासहजी आम्ही असताना त्यांना इथे याची गरज आम्ही लावू देणार नाहीये. याही गावात तसंच आहे. त्यांना येण्या एवढी वेळ आम्ही लावून दिलेली नाही अजूनपर्यंत. आणि आमचे कार्यकर्तेच बस आहेत त्यांच्यासाठी छोटे. होऊ शकत नाही. शिवसेना सीट ठरलेल्या आहेत आणि त्या येणारच. आणि ही ग्रामपंचायत शिवसेनेच्या ताब्यात होती, आहे आणि कायम राहील. आणि विकासाच्या मुद्द्याच राजकारण गावात कायम सुरुवात करण्यात येईल. नाही, या मतदारसंघाचं कुडाळ मालवण मतदारसंघ जो आहे त्या मतदारसंघाचं आपण जर बघितलं तर इथला जो प्रतिनिधित्व करणारा आमदार आहे हा स्वतःच आधी एक लिंबू आहे. त्याच्या हातामध्ये जर तुम्ही बघितलं तर एक 100 तुम्हाला धागे दोरे दिसतील. हा प्रकार का भाजपकडनं कधी होत नाही. ग्राम पातळीवरनं देश पातळीपर्यंत भारतीय जनता पक्ष सातत्यानं चांगलं काम करतोय. नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये सत्ता आहे. देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये आहे. आणि या नेतृत्वामध्ये जर आपण बघितलं तर आम्ही या ठिकाणी विकासाला पूर्णपणे चालना देतो. कोणत्या प्रकारच्या लिंबूच्या अघोरी प्रकाराला आम्ही काही किंमत देत नाही. आणि चांगल्या पद्धतीनं या 5ही ग्रामपंचायती या ठिकाणी चांगलं लीड घेतील, लीड येऊन या ठिकाणी येतील. आणि 2014 सालापासून आपण या ठिकाणी बघत आहात की ही फक्त सत्ता बदल झाल्यानंतरच हे फक्त सत्तेमध्ये नाहीत. म्हणजे अगोदरची जवळजवळ 7.5 वर्ष इथला स्थानिक आमदार या सत्तेमध्ये आहे. आणि सत्तेमध्ये असताना आपण संपूर्ण मतदारसंघ एक पत्रकार म्हणून फिरत असताना आपल्याला लक्षात येईल की या मतदारसंघाचा कशा पद्धतीने विकास झाला, कशा पद्धतीने हा मतदारसंघ मागे राहिला, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. आणि नक्कीच आपण उद्या येणारा घोडे मैदान का लांब नाही, उद्या 10 वाजता निकाल येतील. त्या निकालामध्ये नक्कीच भारतीय जनता पक्षाचा या ठिकाणी बहुमताने या ठिकाणी विजय असेल.
प्रयत्न म्हणजे आज बघा, विकासाच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर ग्रामीण पातळीपासून देशापर्यंत सगळी सत्ता भारतीय जनता पक्षाची आहे. गावातील मतदारांना सुद्धा या ठिकाणी प्रामुख्याने वाटतं की आपण भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली आपल्या गाव पातळीवरील ज्या स्थानिक विकास संस्था आहेत या निवडून दिल्यानंतर नक्कीच आपला विकास होईल. त्यामुळे जनता सुद्धा फार या ठिकाणी उत्सुक आहे की आपली या ठिकाणी ग्रामपंचायत यावी. त्यासाठी जनतेचेच प्रयत्न आहेत, खेचून येण्याचा प्रयत्नच नाही आहे. हे काय खेचून आणणे किंवा हे नाही, आम्ही खेचून आणणारच आहोत. कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलेलं आहे ते यश संपादन करण्यासाठी केलेलं आहे. पण जनतेमध्ये सुद्धा या ठिकाणी फार मोठी आसक्ती आहे की आपली सत्ता ही भारतीय जनता पक्षाच्या पारड्यामध्ये या ठिकाणी जावी आणि आपल्या गावाचा या ठिकाणी विकास व्हावा. अघोरी प्रकार वगैरे म्हणता येणार नाहीत, खेळ आहेत विरोधक. तर ह्या होत्या भाजप नेत्यांच्या प्रतिक्रिया, अतिशय महत्वपूर्ण प्रतिक्रिया होत्या. विजयाचा दावा त्यांनी अगोदरच केला होता आणि त्याप्रमाणे आता निकाल सुद्धा आपल्याला येत असल्याचे दिसत आहेत. आता जाऊया थेट मालवणात. मालवणातली प्रतिष्ठेची ठरलेली आचरा निवडणुकीबाबतचे अपडेट जाणून घेऊयात. इथं मालवणचे जे विजयी उमेदवार आहेत, सरपंच पदाचे उमेदवार जेरॉन फर्नांडिस यांनी विजयानंतर प्रतिक्रिया दिलेली आहे. त्याचबरोबर दत्ता सामंत यांनी या सगळ्या विजयासाठी मोठी आखणी केलेली होती, मोठी रणनीती आखलेली होती आणि प्रचारात असतील किंवा अगदी मतदान होईपर्यंत ते मालवणमध्ये ठाण मांडून होते, कार्यकर्त्यांसोबत ते प्रचार करत होते आणि त्यांची सुद्धा प्रतिक्रिया आपल्याला जाणून घ्यायची आहे. थेट जाऊयात मालवणातल्या आचरा गावात. मोबाईल वरती गेला ओंकार ओंकार मोबाईल वरती गेला. आचरा ग्रामपंचायतीचं ज्यावेळी निवडणूक जाहीर झाली त्या निवडणुकीच्या दरम्यान मला वाटतं 8-10 दिवस अगोदरच आचरा ग्रामपंचायतीच्या इलेक्शनची रणधुमाळी चालू होती. त्यातच 8-10 दिवस मला उमेदवारी देण्यासाठी आमचे केंद्रीय मंत्री राणे साहेब, आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, आमचे नेते माजी खासदार निलेशजी राणे साहेब, त्याचप्रमाणे या सर्व ह्याच्यात निवडणुकीच्या दरम्यान तन मन धन लावून धन अर्पण करून मला जो मोठे सहाय्य केलं ते आमचे सामंत साहेब. त्याचप्रमाणे या जी तालुक्यातील सर्व पदाधिकारी, आमचे तालुक्याचे अध्यक्ष असतील, धोंडी चिंदरकर असतील आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी माझ्यासाठी खूप खूप प्रयत्न केले, त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे माझ्या आचरे गावातील लोकांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे, मला ज्या पद्धतीने मला निवडून दिलं आहे त्यांच्या विश्वासाला मी कधी तडा देणार नाही. एवढ्याच्या वेळी मी बोलतो आणि थांबतो. ग्रामपंचायती इलेक्शन भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आणि पॅनलखाली आम्ही सर्वांनी लढवलो होतो. हे इलेक्शन लढवताना आमचे नेते सन्माननीय केंद्रीय मंत्री सन्माननीय नारायणराव राणे साहेब, आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, आमचे नेते आणि उद्याचे 2024चे भावी खासदार भावी आमदार निलेशजी राणे यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने, सहकार्याने आणि सर्वच तालुक्यातील सर्व आमचे जे पदाधिकारी आहेत या पदाधिकाऱ्यांच्या सहकार्यातून गावातील सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून हा विजय, मोठा विजय आम्ही संपादन करू शकलो. हा विजय जो आहे तो विद्यमान सरपंच आणि उभाटा गटाचे आमदार, खासदार सर्वच मंडळी जिल्ह्यातली ठाण मांडून बसलेले होते. परंतु आमचे भारतीय जनता पक्षाचे जे पदाधिकारी आहेत, तालुका पातळीचे पदाधिकारी असतील, गाव पातळीवरचे पदाधिकारी असतील, गावातील आमचे सर्व कार्यकर्ते असतील, जेरॉन फर्नांडिस आणि आमच्या 13 सदस्यांचं अतिशय घरोघरी जाऊन सन्मान्य राणे साहेबांनी केलेलं काम, सन्मान्य पालकमंत्र्यांनी केलेलं काम, सन्मान्य निलेश राणे ज्या पद्धतीत आता या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये जे काम करतायत हे कामाचं संपूर्ण आणि आमचे
आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देव योजना सर्वसामान्य माणसांसाठी दिलेल्या आहेत. पेन्शन असो, अन्न असो, हे जे काही दिलेले आहेत हे सर्व विषय जनतेपर्यंत पोहोचवले आणि म्हणूनच जयवंत फर्नांडिस यांचा हा मोठा विजय. आणि तात्पर्य म्हणजे गेल्या 7-8 दिवसापूर्वी या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी सुद्धा माझ्या माहिती चिंदर गावामध्ये 3 कामं, आमची सत्ता परिवर्तन झाल्यानंतर मोठी एका गावातच 3 कामं दिली. अशा प्रकारचं काम पालकमंत्र्यांच्या कडून या जिल्ह्यासाठी होत आहे. सन्मान राणे साहेबांच्या माध्यमातून होत आहे. निलेशजी राणे जास्तीत जास्त निधी या कुडाळ मालवणला खेचून आणण्याच्या प्रयत्नात तसेप्रमाणे आणलेली आहे. आणि वैभव नाईक यांनी आतापर्यंत सगळी खोटी आश्वासनं दिली, लोकांना भुलथाप्या दिल्या. गेल्या 9-9.5 वर्षात काही केलं नाही. ह्याची वैभव नाईकांना चपराक दिलेली आहे लोकांनी. त्यामुळे वैभव नाईकांनी समजावं की आचऱ्याच्या रामेश्वरापासूनची सुरुवात झालेली आहे आणि ती सुरुवात आता 2024ला निलेश राणे आमदार झाल्याशिवाय थांबणार नाही असं माझं स्वतःचं मत आहे. मोबाईल जरा वरती घेणार ओंकार मोबाईल वरती घे. आचरा ग्रामपंचायतीचं ज्यावेळी निवडणूक जाहीर झाली त्या निवडणुकीच्या दरम्यान मला वाटतं 8-10 दिवस अगोदरच आचरा ग्रामपंचायतीच्या इलेक्शनची रणधुमाळी चालू होती. त्यातच 8-10 दिवस मला उमेदवारी देण्यासाठी आमचे केंद्रीय मंत्री राणे साहेब, आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, आमचे नेते माजी खासदार निलेशजी राणे साहेब, त्याचप्रमाणे या सर्व ह्याच्यात निवडणुकीच्या दरम्यान तन मन धन अर्पण करून मला जो मोठे सहाय्य केलं ते आमचे सामंत साहेब. त्याचप्रमाणे या जी तालुक्यातील सर्व पदाधिकारी, आमचे तालुक्याचे अध्यक्ष असतील, धोंडी चिंदरकर असतील आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी माझ्यासाठी खूप खूप प्रयत्न केले, त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे माझ्या आचरे गावातील लोकांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे, मला ज्या पद्धतीने मला निवडून दिलं आहे त्यांच्या विश्वासाला मी कधी तडा देणार नाही. एवढं मी बोलतो आणि थांबतो. ग्रामपंचायती इलेक्शन भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आणि पॅनलखाली आम्ही सर्वांनी लढवलो होतो. हे इलेक्शन लढवताना आमचे नेते सन्माननीय केंद्रीय मंत्री सन्माननीय नारायणराव राणे साहेब, आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, आमचे नेते आणि उद्याचे 2024चे भावी खासदार, भावी आमदार निलेशजी राणे यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने, सहकार्याने आणि सर्वच तालुक्यातील सर्व आमचे जे पदाधिकारी आहेत या पदाधिकाऱ्यांच्या सहकार्यातून, गावातील सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून हा विजय, मोठा विजय आम्ही संपादन करू शकलो. हा विजय जो आहे तो विद्यमान सरपंच आणि उभाटा गटाचे आमदार, खासदार सर्वच मंडळी जिल्ह्यातली ठाण मांडून बसलेले होते. परंतु आमचे भारतीय जनता पक्षाचे जे पदाधिकारी आहेत, तालुका पातळीचे पदाधिकारी असतील, गाव पातळीवरचे पदाधिकारी असतील, गावातील आमचे सर्व कार्यकर्ते वगैरे असतील, जयवंत फर्नांडिस आणि आमच्या 13ही सदस्यांचा अतिशय घरोघरी जाऊन सन्मान्य राणे साहेबांनी केलेलं काम, सन्मान्य पालकमंत्र्यांनी केलेलं काम, सन्मान्य निलेश राणे ज्या पद्धतीत आता या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये जे काम करतायत, हे कामाचं संपूर्ण आणि आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देव योजना सर्वसामान्य माणसांसाठी दिलेले आहेत. पेन्शन असो, अन्न असो, हे जे काही दिलेले आहेत हे सर्व विषय जनतेपर्यंत पोहोचवले आणि म्हणूनच जयवंत फर्नांडिस यांचा हा मोठा विजय. आणि तात्पर्य म्हणजे गेल्या 7-8 दिवसापूर्वी या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी सुद्धा माझ्या माहिती चिंदर गावामध्ये 3 कामं, आमची सत्ता परिवर्तन झाल्यानंतर मोठी एका गावातच 3 कामं दिली. अशा प्रकारचं काम पालकमंत्र्यांच्या कडून या जिल्ह्यासाठी होत आहे. सन्मान राणे साहेबांच्या माध्यमातून होत आहे. निलेशजी राणे जास्तीत जास्त निधी या कुडाळ मालवणला खेचून आणण्याच्या प्रयत्नात तसेप्रमाणे आणलेली आहे. आणि वैभव नाईक यांनी आतापर्यंत सगळी खोटी आश्वासनं दिली, लोकांना भुलथाप्या दिल्या. गेल्या 9-9.5 वर्षात काही केलं नाही. ह्याची वैभव नाईकांना चपराक दिलेली आहे लोकांनी. त्यामुळे वैभव नाईकांनी समजावं की आचऱ्याच्या रामेश्वरापासूनची सुरुवात झालेली आहे आणि ती सुरुवात आता 2024ला निलेश राणे आमदार झाल्याशिवाय थांबणार नाही असं माझं स्वतःचं मत आहे.
आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर ज्या ज्या निवडणुकी लागल्या त्या सर्वच्या सर्व निवडणुकी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आले आणि याही पुढे ह्या ज्या निवडणुका लागणार आहेत त्या सर्व निवडणुका भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार निवडून येतील आणि ज्या पदाधिकाऱ्यांनी काम केलं आहे त्यांना मी अभिनंदन त्या पदाधिकाऱ्यांचं करतो आणि येणाऱ्या सर्व निवडणुका आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सर्व निवडणुका जिंकणार आहोत. आता या अनेक प्रतिक्रिया होत्या ज्या आपण पाहिल्या. दत्ता सामंत असतील किंवा आचऱ्याचे नवनिर्वाचित सरपंच जरॉन फर्नांडिस यांच्या सुद्धा प्रतिक्रिया होत्या. निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांनी केलेल्या मार्गदर्शनात आपण या निवडणुका जिंकलो आणि आगामी काळात भाजपचं वर्चस्व पाहायला मिळणार आहेत. आणि दत्ता सामंत यांनी म्हटल्याप्रमाणे 2024 ही नांदी आहे आणि 2024 मध्येच आमदार म्हणून कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघामध्ये निलेश राणे दिसतील असा सुद्धा दावा आणि विश्वास त्यांनी या निमित्तानं व्यक्त केलाय. आता प्रत्येक ग्रामपंचायतीत आतापर्यंत कुठकुठल्या अपडेट आलेले आहेत ते सुद्धा जाणून घेऊयात. सुरुवातीला जाऊयात दोडा मार्गातले अपडेट जाणून घेऊयात. दोडा मार्गात आतापर्यंत साटेली भिडशी सदस्य 11 सदस्य असलेली ग्रामपंचायतीसाठी निवडणूक झाली आणि यामध्ये छाया सकाराम धरणे 1002 मतांनी विजयी झालेले आहेत. ग्रामविकास पॅनलचे ते उमेदवार होते. प्रभाग क्रमांक 1 मध्ये आपण पाहूयात कुठकुठले उमेदवार विजयी झालेले आहेत किंवा बिनविरोध झालेले आहेत. दीपाली किरण मोरजकर या बिनविरोध, शोभना किशोर जुवेकर बिनविरोध, गणपत ज्ञानेश्वर डांगे बिनविरोध. प्रभाग क्रमांक 2 ची अपडेट जाणून घेऊ. सेजल संजय धरणे बिनविरोध, सुमन गणपत डिंगणेकर ह्या बिनविरोध झालेल्या आहेत. राजन पांडुरंग सावंत ह्या 202 मतांनी विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक 3 मध्ये नीलपर्ण नारायण पारसेकर बिनविरोध झालेले आहेत. विष्णू शिवा सुतार बिनविरोध झालेले आहेत. प्रभाग क्रमांक 4 मध्ये संपदा लक्ष्मण गवस या 246 मतांनी विजयी झालेले आहेत. इस्माईल मजीद चांद ह्या 198 मतांनी विजयी झालेले आहेत. चंद्रकांत मयेकर ह्या 211 मतांनी विजयी झालेल्या आहेत. त्याचबरोबर शिरंगे बोर्डण या ग्रामपंचायतीचा विचार करूया. इथं गाव विकास पॅनलनं दमदार बाजी मारलेली आहे आणि इथं प्रकाश जयराम कदम हे विजयी झालेले आहेत. शिरंगे बोर्डणचा विचार करता या निवडणुकीमध्ये गाव विकास पॅनलनं बाजी मारली आहे आणि त्यामध्ये प्रकाश जयराम कदम हे सर्वाधिक मतांनी विजयी झालेले आहेत. विजयानंतर त्यांनी हा विजय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना समर्पित केलेला आहे आणि गावच्या सरपंचपदी विराजमान केल्याबद्दल ग्रामवासियांचे देखील आभार मानलेले आहेत. विजयानंतर सरपंच यांचे सहकारी सदस्य, गावकरी आणि सर्व पक्षीय नेते आणि पदाधिकारी यांनी सुद्धा अभिनंदन केलंय. बोर्डण शिरंगे पुनर्वसन इथे एकूण 7 सदस्य होते आणि सरपंच प्रकाश जयराम कदम हे 275 मतांनी विजयी झालेले आहेत. ग्रामविकास पॅनलचे प्रतिस्पर्धी उमेदवार भिकाजी गणपत कदम हे एकूण 80 मतांनी विजयी झालेले आहेत. त्यांनी एकूण 80 मतांनी विजय मिळवलेला आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 1 मध्ये रिया राजेश कदम बिनविरोध, प्रशांत विलास गवस हे 83 मतांनी विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक 2 मध्ये महिमा महादेव घाडिया बिनविरोध झालेले आहेत. संजय शंकर गवस हे बिनविरोध झालेले आहेत. प्रभाग क्रमांक 3 मध्ये प्रदीप केशव नाईक हे बिनविरोध झालेले आहेत. त्याचबरोबर मानसी महादेव घाडी या बिनविरोध झालेले आहेत. वैशाली विश्वनाथ घाडिया देखील बिनविरोध झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्याचबरोबर कणकवलीतील ओटव ग्रामपंचायतीवर भाजपचा झेंडा फडकवलेला आहे. शिवसेना ठाकरे गटाचा इथं पराभव झालेला आहे. सरपंच पदासहित 3ही सदस्य पदावर भाजपनं विजय मिळवलेला आहे.
त्यामध्ये भाजप सरपंच पदासाठी झालेल्या निवडणुकीत भाजपच्या रोहिता तांबे यांना 264 मतं मिळालेली आहेत आणि 179 एवढ्या मोठ्या मताधिक्यानं त्यांनी विजय मिळवला आहे. तर शिवसेना ठाकरे गटाच्या कविता तांबे यांना 85 मतं मिळालेली आहेत आणि त्यांचा पराभव झालाय. सरपंच पदासहित 3ही सदस्य पदावर भाजपनं विजय मिळवलाय. 4 सदस्य बिनविरोध झालेत. तर ओटव प्रभाग क्रमांक 1 मध्ये एका जागेसाठी झालेल्या निवडणुकीत भाजपच्या दीक्षा जाधव यांना 103 मतांनी त्यांनी विजय प्राप्त केलाय. विरोधी उमेदवार कविता तांबे 19 मतं मिळाल्यानं त्यांचा पराभव झालाय. तर नोटाला देखील 3 मतं मिळालेली आहेत. प्रभाग क्रमांक 3 मधील 2 जागांसाठी निवडणुकीत भाजपच्या वैष्णवी गावकर यांना 85 मतं मिळालेली आहेत आणि त्याचबरोबर त्यांनी विजय संपादन केलाय आणि अनुष्का तांबे यांना 32 मतं मिळून त्यांचा पराभव झालाय. नोटाला इथं 3 मतं मिळालेली आहेत. दुसऱ्या जागेसाठी भाजपच्या लता तेली यांना 79 मतं मिळालेली आहेत आणि त्यांनी विजय प्राप्त केलाय. तर गार्गी गावकर यांचा 39 मतांनी पराभव झालाय. नोटाला इथं 2 मतं पडली आहेत. विकास कामांच्या माध्यमातून जनतेचं प्रेम आणि विश्वास हेमंत परुळेकर ओटव ग्रामपंचायत निवडणुकीत गेली 30 वर्ष त्यांनी केलेल्या कामामुळे हा विजय संपादन झालाय आणि आमदार नितेश राणे, भाजपा उपाध्यक्ष, माजी उपाध्यक्ष गोटा सावंत, तालुका अध्यक्ष, भाजपाचे उपाध्यक्ष गोटा सावंत, तालुका अध्यक्ष संतोष कानडे यांच्या प्रचार यंत्रणेमुळे, यांनी राबवलेल्या प्रचार यंत्रणेमुळे आणि रणनीतीमुळे हा विजय प्राप्त झाल्याचा सुद्धा त्यांनी विश्वास व्यक्त केलाय. तर आता बेळणे कणकवली तालुक्यातील बेळणे ग्रामपंचायतीचा विचार करूया. बेळणे खुर्दमध्ये भाजपनं धक्का देत ठाकरे गटाचा पराभव केलाय. भाजपला धक्का देत माफ करा, ठाकरे गटानं इथं विजय प्राप्त केलाय. अविनाश गिरकर हे 26 मताधिक्यानं विजयी झालेत. या निवडणुकीमध्ये शिंदे गटाचे सरपंच पदाचे उमेदवार विलास करंडे यांना 26 मतं मिळाली आहेत. तर भाजपचे लक्ष्मण चाळके यांना 192 मतं मिळाली आहेत. विजयी उमेदवार अविनाश गिरकर यांना 218 मतं मिळालेली आहेत. प्रभाग क्रमांक 1 मध्ये राजेंद्र चाळके यांना 90 तर उदय चाळके यांना 83 मतं मिळाली आहेत. प्रभाग क्रमांक 3 मध्ये विलास करंडे यांना 10 मतं मिळालेली आहेत. तर सिद्धार्थ तांबे यांना 65 मतं मिळाली आहेत. प्रभाग क्रमांक 2 मधील निवडणूक बिनविरोध झाली असून सरपंच शिवसेना गटाचे बाकी सर्व सदस्य हे भाजपचे विजयी झालेले आहेत. तर त्याचबरोबर आचरामध्ये देखील भाजपनं मोठा विजय मिळवला. इथं प्रतिष्ठेची निवडणूक झाली होती आणि 11 सदस्यांसह सरपंच पदावर सुद्धा भाजपचे उमेदवार हे विराजमान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर आता मालवणमधील धोंडी चिंदरकर यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. धोंडी चिंदरकर यांची प्रतिक्रिया आलेली आहे. आता थेट जाऊयात मालवणमध्ये. धोंडी चिंदरकर काय म्हणतात पाहूया. ग्रामपंचायत निवडणुकाचा निकाल मालवण तालुक्यात होता. मालवण तालुक्यामध्ये 2 ग्रामपंचायती म्हणजे आचरा आणि चापेकोट त्या 2 ग्रामपंचायत निवडणूक निकाल आज होता. दोन्ही ग्रामपंचायती या भारतीय जनता पार्टीने पूर्णपणे जिंकलेल्या आहेत आणि चांगला एक मोठा विजय भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचा सगळ्यांचा झालेला आहे. त्याबद्दल मी मालवण तालुक्यातील सगळे जे तमाम जनता आहे त्यांचं मतदारांचा मी सर्वप्रथम आभार मानतो. या सगळ्या विजयासाठी माननीय केंद्रीय मंत्री राणेसाहेब, माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि या मतदारसंघाची पूर्णपणे धुरा सांभाळणारे आमचे नेते माननीय निलेशजी राणेसाहेब या सगळ्यांचं हे श्रेय त्यांच्या पूर्णपणे पाठिंब्यामुळेच या आपण निवडणुका जिंकू शकलो. या ठिकाणी आचरा ग्रामपंचायत निवडणूक आता झाली, त्यामध्ये सुद्धा आपण चांगल्या प्रकारे यश मिळवलं आहे. विरोधकांचे अनेक अतिशय किचकट असे मुद्दे त्यांनी उपस्थित केले होते, परंतु ही सगळी निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी चांगल्या प्रकारे एक ही युद्धासारखी लढली आणि आचरा ग्रामपंचायतीमध्ये आम्ही निश्चित मान्यही करतो की विरोधकांनी आम्हाला तिथे निश्चित आव्हान उभं केलं, परंतु या आव्हानाला आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सक्षम उत्तर दिलेलं आहे. आम्ही आगामी काळामध्ये आचरा ग्रामपंचायत असेल आणि चापेकोट असेल या गावातील लोकांचा कामांचा किंवा त्या गावातील विकासात्मक कामांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. यासाठी माननीय निलेश राणेसाहेब पालकमंत्री आणि केंद्रीय मंत्री यांच्या संपर्कात राहून किंवा यांच्या माध्यमातून या गावातील विकासात्मक कामे प्राधान्याने कशी पूर्ण करतात याकडे लक्ष दिलं जाईल. त्याचप्रमाणे महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे तो म्हणजे आचरा ग्रामपंचायत ही निवडणूक झाली, त्याचबरोबर चापेकोट ग्रामपंचायत निवडणूक झाली आणि चापेकोट ग्रामपंचायत निवडणुकीमुळे काल शिवसेनेचे जे आपले त्यांचे कार्यक्षेत्र प्रमुख आहेत बबन शिंदे यांनी असं म्हटलं होतं की ही
जी निवडणूक आहे ती ज्या उमेदवार आपल्या रवीना घाडीगावकर त्या शिवसेनेच्याच आहेत आणि त्या भाजपच्या असं काही नाही. खरं म्हणजे आमचं म्हणणं आहे की ह्या उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत. गेल्या 2 निवडणुकीमध्ये ह्या आमच्याबरोबर आहेत. आता त्या विद्यमान ग्रामपंचायत भारतीय जनता पार्टीच्याच आहेत, त्याच्यामुळे त्या आमच्याच आहेत. आतासुद्धा ते निवडून आलेले आहेत, ह्या आपल्यासमोर आहेत, त्यांनी आपली बाईट दिलेली आहे. परंतु मी शिंदे गटाच्या त्यांना खरं म्हणजे आता फार बोलत नाही, कारण ती वेळही नाही. आपल्याला सगळं एकत्र काम करायचं आहे. परंतु असल्या गोष्टी त्यांनी करू नये. आम्ही एकत्र बसून काही गोष्टी निर्णय घेऊ शकतो आणि म्हणून हे मी सांगण्यापेक्षा त्या उपस्थित आहेत ते त्यांना दिलेलं उत्तर आहे. फार काय मला सांगायचं नाही. परंतु शिंदे गटातील काही लोकांनीसुद्धा जर भारतीय जनता पार्टी शिवसेना ही जर तुम्ही युती मानत असाल तर भविष्यात आमच्या कार्यकर्त्यांमध्ये तुम्ही जे काय फोडाफोडीचं मग आचरामध्ये पण तेच केलं, इथे पण हे असं करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे. भविष्यात ते असं करणार नाही अशी आशा व्यक्त करतो. आणि रवीना घाडीगावकर ह्यांच्यावर जो लोकांनी विश्वास टाकला आहे किंवा आमच्या कार्यकर्त्यांवर विश्वास टाकला आहे, मी माझ्या तिथल्या कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं आमच्या नेत्यांचं सगळ्या नेत्यांचे आभार मानतो. कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि भविष्यातला येणाऱ्या सगळ्या ग्रामपंचायती किंवा ज्या आहेत त्या आपण घेतलेल्याच आत्ता ग्रामपंचायत जाईल, पण भविष्यात ज्या होणार निवडणुकात मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती निवडणूक असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, कोणत्याही निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आता हार हा शब्द मानण्यासाठी तयार नाही आहे. आपण सातत्याने चढत्या क्रमाने जिंकू. ही आचरा गावासारखी मोठी ग्रामपंचायत होती, ही निवडणूक झाली, आचरातून सुरुवात झालेली आहे. आम्ही लोकसभा विधानसभा ही निवडणूक जिंकेपर्यंत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही. आमदार वैभव नाही यांनी तर आचऱ्यामध्ये ठाण मांडून बसले होते. मी तर दिवस म्हणजे कुठे दिवस रात्र बसले. मग आमदार आले, त्यांचे खासदार आले. मी तर तुम्हाला मुद्दावर सांगतो, आम्ही तिथली निवडणूक ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची निवड आणि आमचे जे ग्रामीण भागात करणारे नेते आमचे तालुक्यात नसते, जिल्हा स्तरावर त्या ठिकाणी आमच्या कुठल्याही म्हणजे मान निलेश राणे साहेब हे फक्त त्या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी गेले. आम्ही कुठेही त्यांना प्रचार येऊ नको म्हणून सांगितलं, कारण आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांवर विश्वास आहे आमच्या आणि आम्ही सगळ्याच कार्यकर्त्यांनी. मग त्या ठिकाणी दत्ता सामंत असतील, अशोक सावंत असतील, बाबा परब असतील, दीपक पाटील असतील, सगळे. आणि त्या ठिकाणी आमचे प्रभारी आहेत, संतोष गावकर आहेत, इकडे चापेकोटचे राजू देसाई आहेत, तिथे राजन गावकर आहेत, सगळे. आता ही सगळी नावं घेताना अशा सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रमुख कार्यकर्त्यांनी तिथं चांगल्या प्रकारे काम केलं आणि तो ह्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आणि आमच्या नेत्यांचा कार्यकर्त्यांचा विजय. आणि भविष्यात सगळ्या निवडणुका आम्ही जोपर्यंत या ठिकाणी विधानसभेला भारतीय जनता पार्टीचं 100% भाजपा 100% आम्ही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आमदार म्हणून जोपर्यंत आम्ही या ठिकाणी खासदार आणि आमदार दोन्ही बसवत नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टीचा कोणत्या स्वस्थ न बसता अतिशय जागरूकतेने काम करेल. ग्रामपंचायत निवडणुकाचा निकाल मालवण तालुक्यात होता. मालवण तालुक्यामध्ये 2 ग्रामपंचायती म्हणजे आचरा आणि चापेकोट या 2 ग्रामपंचायत निवडणूक निकाल आज होता. दोन्ही ग्रामपंचायती या भारतीय जनता पार्टीने पूर्णपणे जिंकलेल्या आहेत आणि चांगला एक मोठा विजय भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचा सगळ्यांचा झालेला आहे. त्याबद्दल मी मालवण तालुक्यातील सगळे जे तमाम जनता आहे त्यांचं मतदारांचा मी सर्वप्रथम आभार मानतो. या सगळ्या विजयासाठी माननीय केंद्रीय मंत्री राणेसाहेब, माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि या मतदारसंघाची पूर्णपणे धुरा सांभाळणारे आमचे नेते माननीय निलेशजी राणेसाहेब या सगळ्यांचं हे श्रेय आहे. त्यांच्या पूर्णपणे पाठिंब्यामुळेच या आपण निवडणुका जिंकू शकलो. या ठिकाणी आचरा ग्रामपंचायत निवडणूक आता झाली, त्यामध्ये सुद्धा आपण चांगल्या प्रकारे यश मिळवलं आहे. विरोधकांचे अनेक अतिशय किचकट असे मुद्दे त्यांनी उपस्थित केले होते, परंतु ही सगळी निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी चांगल्या प्रकारे एक ही युद्धासारखी लढली. आणि आचरा ग्रामपंचायतीमध्ये आम्ही निश्चित मान्यही करतो की विरोधकांनी आम्हाला तिथे निश्चित आव्हान उभं केलं, परंतु या आव्हानाला आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सक्षम उत्तर दिलेलं आहे. आम्ही आगामी काळामध्ये आचरा ग्रामपंचायत असेल आणि चापेकोट असेल या गावातील लोकांचा कामांचा किंवा या त्या गावातील विकासात्मक कामांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. यासाठी माननीय निलेश राणेसाहेब पालकमंत्री आणि केंद्रीय मंत्री यांच्या संपर्कात राहून किंवा यांच्या माध्यमातून या गावातील विकासात्मक कामे प्राधान्याने कशी पूर्ण करता येईल याकडे लक्ष दिलं जाईल. त्याचप्रमाणे महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे तो म्हणजे आचरा ग्रामपंचायत ही निवडणूक झाली, त्याचबरोबर चापेकोट ग्रामपंचायत निवडणूक झाली. आणि चापेकोट ग्रामपंचायत निवडणुकीमुळे काल
शिवसेनेचे जे आपले त्यांचे कार्यक्षेत्र प्रमुख आहेत बबन शिंदे यांनी असं म्हटलं होतं की ही जी निवडणूक आहे ती ज्या उमेदवार आपल्या रवीना घाडीगावकर त्या शिवसेनेच्याच आहेत आणि त्या भाजपच्या असं काही नाही. खरं म्हणजे आमचं म्हणणं आहे की ह्या उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत. गेल्या 2 निवडणुकीमध्ये ह्या आमच्याबरोबर आहेत. आता त्या विद्यमान ग्रामपंचायत भारतीय जनता पार्टीच्याच आहेत, त्याच्यामुळे त्या आमच्याच आहेत. आतासुद्धा ते निवडून आलेले आहेत, ह्या आपल्यासमोर आहेत, त्यांनी आपली बाईट दिलेली आहे. परंतु मी शिंदे गटाच्या त्यांना खरं म्हणजे आता फार बोलत नाही, कारण ती वेळही नाही. आपल्याला सगळं एकत्र काम करायचं आहे. पण असल्या गोष्टी त्यांनी करू नये. आम्ही एकत्र बसून काही गोष्टी निर्णय घेऊ शकतो. आणि म्हणून हे मी सांगण्यापेक्षा त्या उपस्थित आहेत, ते त्यांना दिलेलं उत्तर आहे. फार काय मला सांगायचं नाही. परंतु शिंदे गटातील काही लोकांनीसुद्धा जर भारतीय जनता पार्टी शिवसेना ही जर तुम्ही युती मानत असाल तर भविष्यात आमच्या कार्यकर्त्यांमध्ये तुम्ही जे काय फोडाफोडीचं मग आचरामध्ये पण तेच केलं, इथे पण हे असं करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे. भविष्यात ते असं करणार नाही अशी आशा व्यक्त करतो. आणि रवीना घाडीगावकर ह्यांच्यावर जो लोकांनी विश्वास टाकला आहे, की आमच्या कार्यकर्त्यांवर विश्वास टाकला आहे, मी माझ्या तिथल्या कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं, आमच्या नेत्यांचं, सगळ्या नेत्यांचे आभार मानतो. कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि भविष्यातला येणाऱ्या सगळ्या ग्रामपंचायती किंवा ज्या आहेत त्या आपण घेतलेल्याच आत्ता ग्रामपंचायत जाईल, पण भविष्यात ज्या होणार निवडणुकात मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती निवडणूक असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, कोणत्याही निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आता हार हा शब्द मानण्यासाठी तयार नाही आहे. आपण सातत्याने चढत्या क्रमात जिंकू. ही आचरा गावासारखी मोठी ग्रामपंचायत होती, ही निवडणूक झाली, आचरातून सुरुवात झालेली आहे. आम्ही लोकसभा तो विधानसभा ही निवडणूक जिंकेपर्यंत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही. आमदार वैभव नाही यांनी तर आचऱ्यामध्ये ठाण मांडून बसले होते. मी तर दिवस म्हणजे कुठे दिवस रात्र बसले. मग आमदार आले, त्यांचे खासदार आले. मी तर तुम्हाला मुद्दामून सांगतो, आम्ही तिथली निवडणूक ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची जीवन आणि आमचे जे ग्रामीण भागात करणारे नेते आमचे तालुक्यात नसते, जिल्हा स्तरावर त्या ठिकाणी आमच्या कुठल्याही म्हणजे मान निलेश राणे साहेब हे फक्त त्या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी गेले. आम्ही कुठेही त्यांना प्रचार येऊ नको म्हणून सांगितलं, कारण आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांवर विश्वास आहे आमच्या आणि आम्ही सगळ्याच कार्यकर्त्यांनी. मग त्या ठिकाणी दत्ता सामंत असतील, अशोक सावंत असतील, बाबा परम असतील, दीपक पाटील असतील, सगळे. आणि त्या ठिकाणी आमचे प्रभारी आहेत, संतोष गावकर आहेत, इकडे चापेकोटचे राजू देसाई आहेत, तिथे राजन गावकर आहेत, सगळे. आता ही सगळी नावं घेताना अशा सगळ्या कार्यकर्त्यांनी, प्रमुख कार्यकर्त्यांनी तिथं चांगल्या प्रकारे काम केलं. आणि तो ह्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आणि आमच्या नेत्यांचा कार्यकर्त्यांचा विजय. आणि भविष्यात सगळ्या निवडणुका आम्ही जोपर्यंत या ठिकाणी विधानसभेला भारतीय जनता पार्टीचं 100%
विकास बयట घेऊया आताच घेऊया. शंभर टक्के वैभव नाईकांना धक्का भारतीय जनता पक्षाने दिलेला आहे. सन्मान्य निलेशजी राणे यांच्या नेतृत्वाखाली या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी एक दिलाने काम केलंय आणि त्याचे आता निकाल आपल्या हाती येऊ लागलेले आहेत. आता वालावलचा निकाल आलेला आहे. त्या ठिकाणी 9 पैकी 9 ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच म्हणून राजेश प्रभू एक प्रचंड मताधिक्याने 565 एवढं मताधिक्य घेऊन निवडून आलेले आहे. त्याचबरोबर भडगाव ग्रामपंचायतीची निवडणूक झाली. त्या ठिकाणी देखील भारतीय जनता पक्षाचे सर्व सदस्य आणि सरपंच हे मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर उमरमाळा वालावल जो गाव आहे या ठिकाणी गेली अनेक वर्ष अतुल बंगे यांची जी अबाधित सत्ता होती त्या सत्तेला देखील सुरुंग लावण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. त्या ग्रामपंचायतीमध्ये देखील आम्ही शिरकाव केलेला आहे. अजून काही निकाल यायचे बाकी आहेत आणि मला निश्चितपणे खात्री आहे की वालावल उमरमाळा ग्रामपंचायतीमध्ये देखील भारतीय जनता पक्षाची सत्ता येईल. त्याचबरोबर अणाव उमरमाळा या ठिकाणी देखील आमचे सरपंच पदाचे उमेदवार हे आघाडीवर आहेत. हे निकाल आहेत ते स्पष्ट आहेत. या निकालाने एवढंच लोकांसमोर आणून दिलेलं आहे की गेली 9.5 वर्ष या भागाचं प्रतिनिधित्व करणारे वैभव नाईक हे निष्क्रिय ठरलेले आहेत. लोकांनी त्यांना साफ नाकारलेला आहे. जे आजपर्यंत कधी लोकांच्या समस्या जाणून घेण्याकरता गावापर्यंत पोहोचलेले नव्हते ते या ग्रामपंचायतीच्या निमित्ताने वाडीपर्यंत घराघरापर्यंत त्यांना जायला लागलं आणि त्यामुळे लोकांनी आता 100% निर्धार केलेला आहे की या पुढचा कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार हे निलेशजी राणे असणारे लोकांनी या मतपेटीतून दाखवलेला आहे. माझ्या मते सिंधुदुर्ग जिल्हा हा संपूर्ण महाराष्ट्रात साक्षरतेच्या बाबतीत सगळ्यात अग्रस्थानी आहे. त्यामुळे या लिंबू टिंबूचा प्रकार हा या सिंधुदुर्ग जिल्ह्यात चालत नाही हे देखील या निकालातून स्पष्ट झालेलं आहे. आमचं नाव समीर दिनकर पालव. आमचे मी 220 मतांनी निवडून आलो, 40 मताची आघाडी घेऊन. आणि गाव पॅनल श्रीदेव चव्हाटेश्वर ग्रामविकास आघाडीमधून असं आमचं पॅनल होतं. त्याच्यातून आम्ही विजय झाला. आमच्या लोकांनी मला भरभरून प्रतिसाद दिला. मला पहिलंच माहिती होतं मी 100% निवडून येणारच असं आम्ही पहिलंच लोकांना जाहीरपणे सांगितलेलं होतं. असं पक्ष आमचं गाव पॅनल म्हणून हे आहे ते आम्ही आता सांगू शकत नाही. आता ते नंतरच काय ते बोलू. आमच्या लोकांनी आम्हाला प्रतिसाद दिला त्याच्यामुळे आम्ही लोकांवर आपल्याला काय बोलायचं हे काय विषय नाही आहे. टिंबूवर आम्ही काही हे करत नाही, जास्त विश्वास ठेवत नाही. आम्हाला पहिल्यापासूनच माहिती होतं हे लिंबू टिंबू चालतंय उमरमाळ्यात, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यावर विश्वास अजिबात ठेवत नाही. काय आमच्या पॅनलचे 4 ना अजून आम्ही पक्षाचा विषयच नाही, गाव पॅनलचाच विषय आहे. ह्या विजयाचं श्रेय आमच्या गावातल्याच लोकांना द्यायला पाहिजे. सगळे आहेत तेवढ्यांना. विकासाला मी गाव सगळ्यांना आपलं गाव एक व्हायचं असं माझं पहिलं मत आहे. त्याच्यासाठी मी पहिलं झटणार. नंतर विकास कामे आम्ही एक गाव झाला तरच पुढची कामं सगळी होऊ शकतात. विवरतनाचं कारण आता मी तुम्हाला सांगू
तर हा सगळा आपण जल्लोष पाहत होतो, अनेक प्रतिक्रिया सुद्धा अनेक नेत्यांच्या जाणून घेत होतो आणि आता थेट जाऊया मालवणमध्ये. मालवणचे आमचे पॉलिटिकल त्याचबरोबर आमचे ब्युरो चीफ कृष्णा ढोलम यांच्याशी संवाद साधूयात. त्यांच्याकडून याबाबतची थेट माहिती जाणून घेऊयात की आचऱ्यामध्ये कशा पद्धतीनं ही निवडणूक लागली होती आणि ही कशा पद्धतीनं प्रतिष्ठेची करण्यात आली होती. भाजप आणि ठाकरे गट यांच्यात ही थेट निवडणूक होती. आता आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांच्याशी संवाद साधूयात. कृष्णाजी, आचऱ्यामध्ये भाजपनं ठाकरे गटाला मोठा धक्का दिलाय आणि भाजपचे जेरॉन फर्नांडिस सरपंच पदाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. कशा पद्धतीनं भाजपनं हा विजय मिळवलाय? कृष्णाजी, तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये. म्यूटवर आहात आपण. हॅलो, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? आगामी येतोय. आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही आचरा ग्रामपंचायतची निवडणूक होती. ही अतिशय प्रतिष्ठेची निवडणूक मानली जात होती. आमदार वैभव नाईक, शिवसेनेचे ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक हे आचऱ्यामध्ये ठाण मांडून होते. तर दुसरीकडून शिवसेना ठाकरे गट विरुद्ध भाजप अशी ही प्रतिष्ठेची अशी लढत ही आचऱ्यामध्ये पाहायला मिळाली. एकूणच आचऱ्याचं वातावरण होतं ते काटेकी टक्कर अशी लढत. शिवसेना ठाकरे गटाचे सरपंच पदाचे उमेदवार मंगेश टेमकर विरुद्ध भाजपचे जेरॉन फर्नांडिस यांच्यात ही लढत झाली आणि या लढतीकडे अवघ्या संपूर्ण मालवणसह जिल्ह्याचे लक्ष लागून होते. निलेश राणेंनी सुद्धा एकदा गावची भेट घेत पदाधिकारी कार्यकर्त्यांशी चर्चा केली होती. तर आमदार वैभव नाईक हे भाजपचे जेरॉन फर्नांडिस यांना 1435, तर शिवसेना ठाकरे गटाचे सरपंच पदाचे उमेदवार मंगेश टेमकर यांना 1193 मते मिळाली. एकूण 242 मतांनी शिवसेना सरपंच पदाचे भाजपचे उमेदवार हे विजयी झालेले आहेत. ज्वेली जी, आपण पाहिलं अगदी काटेकी टक्कर इथं होत होती. काही दिवसांपूर्वीच जे राणे समर्थक होते ते ठाकरे गटाचे उमेदवार यांनी ठाकरे गटामध्ये प्रवेश केला होता आणि इथं रणधुमाळी माजली होती. स्वतः निलेश राणे सुद्धा अगदी ठाण मांडून होते आणि वैभव नाईक हे तर अगदी मतदाना दिवशी सुद्धा इथं आपल्याला पाहायला मिळत होते. तर यानंतरच्या ज्या घडामोडी घडल्या त्या आचऱ्याची निवडणुकीची त्यांनी कशा पद्धतीने याला सगळ्याला कलाटणी दिली होती या सगळ्या घडामोडींनी? नक्कीच मंगेश टेमकर हे ज्यापूर्वी ज्यावेळी मागची निवडणूक झाली 2018 साली जी निवडणूक झाली आचरा ग्रामपंचायत, त्यावेळी राजकीय समीकरण ही वेगवेगळी होती. नारायण राणे हे यांचा महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष या ठिकाणी होता, तर शिवसेना भाजपची युती होती. आता राजकीय समीकरणे राज्यातली बदलली, त्यानुसार मालवणमधील सुद्धा राजकीय समीकरणे बदलून गेली. नारायण राणे हे भाजपमध्ये गेले, आता केंद्रीय मंत्री आहेत. तर शिवसेना भाजप एकनाथ शिंदे हे तिकडे गेल्यामुळे शिंदे गट बाजूला गेला. त्याच्यामुळे आचऱ्यामध्ये आता शिवसेने 2 आहेत. त्याचप्रमाणे मंगेश टेमकर हे स्वाभिमान पक्षातून त्यावेळी निवडणूक लढून जिंकून आलेले होते. त्यांनी वैभव नाईक यांच्या उपस्थितीत ठाकरे गटात प्रवेश केला. त्यामुळे मंगेश टेमकर विरुद्ध जेरॉन फर्नांडिस अशी ही काटेकी टक्कर अशी लढत त्या ठिकाणी झाली. किंवा या विजयामुळे या सगळ्या विजयामुळे भाजपला आता पुढच्या निवडणुकांमध्ये कसे पडसाद उमटणार आहेत आणि भाजपला या विजयामुळे कसं बळ मिळालेलं आहे? कृष्णाजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? नक्कीच हा विजय हा भाजपचा आत्मविश्वास एकंदरीत वाढवणार आहे. कारण 11 सीट भाजपने या ठिकाणी खेचून आणले आणि एक सरपंच, त्यामुळे आचरेमध्ये भाजपचाच करिश्मा या ठिकाणी चालताना पाहायला मिळाला. त्यामुळे आगामी लोकसभा विधानसभा या निवडणुका आहेत त्या अनुषंगाने
वैभव नाईक यांना या ठिकाणी मोठी कसरत करावी लागणार आहे, कारण वैभव नाईक या गावामध्ये पूर्णपणे ठाण मांडून होते. अगदी मतदाना दिवशीपर्यंत ते आत्रे गावात ठाण मांडून होते. प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत त्यांनी प्रचार यंत्रणेत स्वतः सहभाग घेतला होता. त्यामुळे वैभव नाईक यांच्यासाठी हा धक्का मानला जातो. पण वैभव नाईक यांचाच पराभव म्हणावा लागेल, कारण त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती, ते ठाण मांडून होते आणि आता सध्या मालवण कुडाळ विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार देखील आहेत. मात्र या पराभवामुळे कशा पद्धतीच्या अडचणी ह्या वैभव नाईक यांच्या समोरील वाढलेल्या आहेत? नक्कीच वैभव नाईक या मतदारसंघाचे आमदार आहेत. कुडाळ आणि मालवण या दोन्ही तालुक्यात ग्रामपंचायत निवडणुका होत्या. मात्र आकडा ही या दोन्ही तालुक्यात मिळून एक मोठी ग्रामपंचायत, एक 13 सदस्य असलेली ही ग्रामपंचायत या ठिकाणी असल्यामुळे वैभव नाईक यांनी कुडाळ पेक्षा मालवण तालुक्यामध्ये जास्त लक्ष घातला होता. त्यामुळे आचरा हा मालवण तालुका हा नारायण राणे यांचा बालेकिल्ला मानला जातो. त्यामुळे आता या ग्रामपंचायत निवडणुकीमुळे कुठेतरी वातावरण आपल्या विरोधात जाऊ नये, त्यामुळे आतापासूनच वैभव नाईक यांनी आत्रे गावात ठाण मांडून एकंदरीत स्वतःही प्रचार यंत्रणा होती ती राबवली होती. तर कुडाळमध्ये सुद्धा त्यांची जर आपण बघितले तर भडगाव ग्रामपंचायत होती, त्या ठिकाणी आमदार वैभव नाईक यांचे शिवसहाय्यक बाबीगुराव हे त्या ठिकाणी नेतृत्व करत होते. तिथे सुद्धा त्यांना धक्का बसला. त्यामुळे आमदार वैभव नाईक यांचा जो मतदारसंघ आहे त्यालाच कुठे भगदाड आता पाहायला पडताना दिसत आहे. मात्र यामुळे एक प्रश्न उपस्थित होतोय, तो म्हणजे मंगेश टेमकर जे राणे समर्थक होते बरेच काही वर्ष, ते जेव्हा ठाकरे गटात गेले तेव्हा भाजपला हा मोठा धक्का होता. मात्र तिथं न थांबता त्यांनी जेरॉन फर्नांडिस यांना उमेदवारी दिली आणि ही उमेदवारी भाजपच्या विजयासाठी महत्वपूर्ण ठरली. तर याबद्दल कसं विश्लेषण करता येईल? त्यावेळी राजकीय परिस्थिती हा बोला. आवाज नाही. जेरॉन फर्नांडिस यांना दिलेली उमेदवारी कशा पद्धतीनं या सगळ्या विजयासाठी महत्वपूर्ण ठरली आहे? एकंदरीत जेरॉन फर्नांडिस यांचे त्या ठिकाणी स्वतःच असं वेगळं वलय आहे. त्यांची प्रतिमा जनमानसात चांगली आहे. तर मंगेश टेमकर यांचा ग्रामपंचायतीचा अनुभव हा जास्त होता. 5 वर्ष एकदा ग्रामपंचायत सदस्य आणि पुन्हा आता त्यांची मुलगी टेम्पर ही सुद्धा या ठिकाणी 5 वर्ष पदभार स्वीकारला होता. त्यामुळे आचऱ्यातली साधत मंगेश टेमकर यांना वैभव नाईक यांनी त्यांची सुद्धा प्रतिमा त्या ठिकाणी स्वतःच ओले होतं. त्यात निलेश राणे यांनी सुद्धा त्यामध्ये लक्ष घातलं होतं. निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली दत्ता सामंत असतील, धोंडी चिंदरकर असतील, महेश मांजरेकर, संतोष गावकर या ठिकाणी निवडणूक प्रभारी होते. त्यांनी सुद्धा या ठिकाणी प्रचार यंत्रणा राबवून एक विजयापासून ठाकरे गटाला रोखले. मात्र या संपूर्ण निकालाचं कसं विश्लेषण करता येईल? कुठली कारणं जी आहेत ती ठाकरे गटाच्या पराभवाला कारणीभूत ठरली आणि कुठली रणनीती जी भाजपच्या विजयाला सोपा करू शकली? त्या ठिकाणी आचऱ्यामध्ये देवस्थान जमिनीचा एक विषय होता. जमिनीचा हा मुद्दा होता. तो मुद्दा घेऊन मंगेश टेमकर हे गेली अनेक वर्ष लढत आहेत. त्यामुळे कुठेतरी वाटत होतं की देवस्थान जमिनीचा जो प्रश्न हा खरी न्यायालयीन बाब आहे, तरी पण त्या विषयाचा फायदा कुठेतरी त्यांना होऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. शिवाय भंडारी समाज आहे तो सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. मात्र असे असताना सुद्धा त्याचा लोकांनी जाती किंवा समाज धर्म यासाठी न बघता किंवा जमिनीचा विषय असेल त्यात पण न पडता एक विकास या माध्यमातून विकास कसा होईल त्याच हिशोबाने लोकांनी जनतेने दिलेला हा कौल हा एकंदरीत लक्षात घेता येईल. कारण आमदार वैभव नाईक यांनी गेल्या 10 वर्ष म्हणजे आता 2 टर्म त्या ठिकाणी आमदार आहेत, मात्र एकही काम केलं नाही, ठोस असं काम केलं नाही असा आरोप भाजपच्या वतीने करण्यात येत होता. आणि कुठेतरी हाच मुद्दा जनतेला सुद्धा पटलेला दिसतो असं या ठिकाणातून स्पष्ट दिसतंय. धन्यवाद कृष्णाजी, आपण दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी आणि केलेल्या विश्लेषणासाठी. या संपूर्ण अपडेट आम्ही तुमच्याकडून जाणून घेतच राहणार आहोत. मात्र आता इथंच थांबतोय. आता पुन्हा एकदा जाऊया कुडाळच्या निकालाकडे. अतिशय अटीतटीचा सामना रंगला होता आणि महत्वपूर्ण जो निकाल होता तो होता कुडाळ तालुक्यातला आणि ही ग्रामपंचायत होती ती म्हणजे भडगाव. आणि इथं निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली लढली गेली. निलेश राणे यांचे जे पीए आहेत ते म्हणजे योगेश घाडी यांचा मोठ्या मताधिक्याने विजय झालेला आहे. तर दुसरीकडे वैभव नाईक यांचे पीए हे त्यांच्या विरोधात उभे होते
आणि बाबी गुरव हे वैभव नाईक यांचे पीए होते आणि त्यांचा मात्र पराभव झालेला आहे. निलेश राणे यांचे पीए योगेश घाडे यांनी वैभव नाईक यांचे पीए बाबी गुरव यांना पराभवाचा धक्का दिलेला आहे. हाय व्होल्टेज असा ड्रामा या ग्रामपंचायतीसाठी रंगला होता. भडगाव ही ग्रामपंचायत होती आणि इथं निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली या ग्रामपंचायतीवर मोठं वर्चस्व आहे ते भाजपनं मिळवलेलं आहे. त्याचबरोबर 101 मतांनी भाजपचे गुणाजी लोट हे सरपंच पदाचे उमेदवार विजयी झाले आहेत. मात्र ही भडगाव ग्रामपंचायत विशेष चर्चेत आली होती ते निलेश राणे आणि वैभव नाईक यांच्या पीएनमुळे आणि ही काटेकर टक्कर पाहायला मिळाली आणि इथं बाजी मारली ती योगेश घाडे यांनी. जवळपास योगेश घाडे यांनी जिंकत बाबी गुरव यांचा पराभव केलेला आहे. 7 पैकी 6 सदस्य हे भाजपचे विजयी झालेले आहेत. कुडाळ तालुक्यातील भडगाव हा ठाकरे गटाचा बालेकिल्ला मानला जात होता. या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्यात भाजप यशस्वी ठरलेला आहे आणि यातलं महत्वपूर्ण लढत होती ती सदस्यपदासाठी असलेल्या दोन्ही पीएनची. माजी खासदार निलेश राणे यांचे पीए योगेश घाडे तर दुसरीकडे वैभव नाईक यांचे पीए बाबी गुरव हे एकमेकांच्या समोर होते आणि यात बाजी मारलेली आहे ती योगेश घाडे यांनी आणि यावर महत्वपूर्ण असा विजय मिळवलेला आहे. कुडाळ मालवण मतदारसंघातील 6 पैकी 3 ग्रामपंचायती या भाजपकडे, 2 ग्रामपंचायती या ठाकरे गटाकडे आलेल्या आहेत तर एका ग्रामपंचायतीवर गाव पॅनलचा विजय झालेला आहे. अतिशय महत्वपूर्ण आणि काटेकी चुरस अशी इथं पाहायला मिळाली होती. महत्वपूर्ण अपडेट या निमित्तानं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत होतो आणि विशेष आणि सगळ्यांचं लक्ष वेधणारी जी ग्रामपंचायत होती ती आचरा ग्रामपंचायत. इथं मात्र भाजपनं मोठा विजय मिळवल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आताच्या घडीची मोठी बातमी, मोठी अपडेट या निमित्तानं समोर येत आहे. महत्वपूर्ण निवडणुका इथं लागलेल्या होत्या आणि यावर देवगडमध्ये 9 मधील 8 ग्रामपंचायतींवर भाजपनं विजय मिळवलेला आहे. अशी आतापर्यंतची तरी आकडेवारी आहे. याबाबत अधिक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. मात्र सध्या कुडाळचा महत्वपूर्ण निकाल जो होता तो भडगाव इथला आणि तिथं मात्र भाजपचं वर्चस्व असल्याचं पाहायला मिळत आहे. सिंधुदुर्गातील कुडाळमध्ये 5 ग्रामपंचायतींसाठी निवडणुका लागल्या होत्या. त्यामध्ये वालावल, हुमरमळा आणि वर्दे या 2 ग्रामपंचायती आहेत त्या ठाकरे गटाकडे गेलेल्या आहेत आणि वालावल आणि भडगाव या ज्या 2 ग्रामपंचायती आहेत त्या भाजपकडे आलेल्या आहेत. तर तिसरी हुमरमळा अणाव ही जी ग्रामपंचायत होती ती गाव पॅनलकडे गेली असल्याचं पाहायला मिळत आहे. मालवण तालुक्यातील आचरा ही प्रतिष्ठेची समजली जाणारी एकमेव ग्रामपंचायत भाजपने मिळवली आहे. तर कुडाळ मालवण मतदारसंघातील 6 पैकी 3 ग्रामपंचायती या भाजपनं आपल्या ताब्यात ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर पॅनलकडे सुद्धा गेलेले आहेत. कुडाळ तालुक्यातील भडगाव ग्रामपंचायतीवर विजय मिळवत भाजपनं वैभव नाईक यांना मोठा धक्का दिलेला आहे. त्यामुळे आता महत्वपूर्ण अशा या सगळ्या आपण अपडेट पाहत होतो. दिवसभर या संपूर्ण निकालाचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत होतो. वेंगुर्ला असेल, त्यानंतर देवगड, मालवण, कुडाळ यासाठी या निवडणुका होत होत्या. वैभववाडीत सुद्धा निवडणुका लागल्या होत्या. मात्र वैभववाडीच्या ज्या निवडणुका आहेत त्या मात्र बिनविरोध झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. तर दुसरीकडे जे कणकवली आहे तिथं पोटनिवडणुका सुरू होत्या आणि तिथं सुद्धा चुरशीची लढत झालेली आहे. संपूर्ण एकदा निकालावर आपण नजर टाकणार आहोत. कशा पद्धतीनं कुठकुठले उमेदवार सदस्य विजयी झालेले आहेत त्याचा आपण आता आढावा घेऊया. पहिल्यांदा जाऊया दोडा मार्गात काय स्थिती आहे ती जाणून घेऊया. दोडा मार्गातील साटेली भेडशी इथं 11 सदस्य होते. तिथं छाया सकाराम धरणे या 1002 मतांनी प्रचंड बहुमतांनी विजयी झालेले आहेत आणि इथं ग्राम विकास पॅनलचं वर्चस्व जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. प्रभाग क्रमांक 1 मध्ये दीपाली मोरजकर या बिनविरोध आहेत. शोभना जुवेकर या बिनविरोध आहेत. गणपत डांगिया बिनविरोध आहेत. प्रभाग क्रमांक 2 मध्ये सेजल धरणे बिनविरोध आहेत. सुमन डिंगणेकर बिनविरोध आहेत. राजन सावंत हे विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक 3 मध्ये नीलपर्ण पारसेकर हे बिनविरोध झालेले आहेत. विष्णू सुतार बिनविरोध झालेले आहेत. प्रभाग 4 मध्ये संपदा गवस या विजयी झालेल्या आहेत. इस्माईल मजिद चांद या विजयी झालेले आहेत आणि चंद्रकांत मयेकर हे विजयी झालेले आहेत. दुसरी महत्वाची होती ती म्हणजे शिरंगे बोडण इथं गाव विकास पॅनलचं वर्चस्व पाहायला मिळत आहे. प्रकाश कदम हे सर्वाधिक मतं मिळून विजयी झालेले आहेत आणि त्यानंतर हा विजय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना
त्यांनी समर्पित केला होता. बोर्डांचा विचार करता इथं 7 सदस्यांसाठी ही निवडणूक होती आणि सरपंच पद हे थेट जनतेतून होतं. सरपंचमध्ये प्रकाश कदम हे 275 मतांनी विजयी झालेले आहेत. ग्रामविकास पॅनलमध्ये प्रतिस्पर्धी उमेदवार भिकाजी कदम यांना एकूण 80 मतं मिळालेली आहेत. प्रभाग क्रमांक 1 मध्ये रिया कदम हे बिनविरोध झालेले आहेत, तर प्रशांत गवस या विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक 2 मध्ये महिमा घाडिया बिनविरोध झालेले आहेत आणि संजय गवस या बिनविरोध झालेले आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक 3 मध्ये प्रदीप नाईक या बिनविरोध झालेले आहेत आणि मानसी घाडी या बिनविरोध झालेले आहेत. वैशाली घाडी या बिनविरोध झालेले आहेत. अशा पद्धतीनं या संपूर्ण निकालाचे अपडेट आपण पाहतोय. तर कुडाळ तालुक्याचा विचार केला तर 5 पैकी ज्या आहेत त्या 2 ग्रामपंचायती ह्या ठाकरे गटाकडे गेलेल्या आहेत आणि 2 ग्रामपंचायती या भाजपकडे आलेल्या आहेत आणि एकावर गाव पॅनलचं वर्चस्व असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये वालावल, हुमरमळा, वर्दे या 2 ग्रामपंचायती ठाकरे गटाकडे आणि भडगाव आणि वालावल जी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीवर भाजपनं वर्चस्व मिळवलेलं आहे आणि हुमरमळा अणाव या ग्रामपंचायतीवर ही गाव पॅनलकडे गेलेली आहे. आणि या निमित्तानं मालवणचा जर आपण विचार केला तर 11 सदस्य पदांसाठी ही निवडणूक होती आणि ही बहुचर्चित बहुप्रतीक्षित अशी ग्रामपंचायत होती. अगदी प्रतिष्ठेची झालेली होती. जेरॉन फर्नांडिस आणि बरीच वर्ष इथं मंगेश टेमकर यांचं वर्चस्व होतं. मात्र त्यांनी भाजपची साथ सोडून राणे समर्थकांची साथ सोडून त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला होता. मात्र मंगेश टेमकर यांच्या वर्चस्वाला सुरुंग लागलाय आणि जेरॉन फर्नांडिस आता इथं सरपंच पदाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. आणि त्याचबरोबर इथं दत्ता सामंत यांनी देखील आता ही विजयाची नांदी आहे आणि 2024 मध्ये आमदार हे कुडाळ मालवण मतदारसंघाचे निलेश राणे होतील आणि ह्या सर्व निवडणुकातून आम्ही पुढे जाऊ आणि हा जो विजयी घौडदौड आहे ती आम्ही कायम ठेवू असा विश्वास जो आहे तो दत्ता सामंत यांनी व्यक्त केलेला होता. आणि या काही ग्रामपंचायतींच्या आपण इलेक्शनचे अपडेट हे सकाळपासून पाहत होतो. सगळ्याचे निकाल आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत होतो आणि काटेकी टक्कर चुरस पाहायला मिळत होती. प्रतिष्ठेच्या निवडणुका झालेल्या होत्या, मात्र इथं वर्चस्व जे आहे ते आता भाजपनं मिळत असल्याचं पाहायला मिळतंय. अनेक महत्त्वपूर्ण ज्या ग्रामपंचायती होत्या तिथं वर्चस्व हे ठाकरे गटाचं होतं, मात्र ठाकरे गटाच्या वर्चस्वाला भाजपनं सुरुंग लावलाय आणि इथं दणदणीत विजय हा भाजपनं मिळवल्याचं आजच्या या निकालावरून तरी दिसतंय. त्यामुळे कुठेतरी वैभव नाईक आणि निलेश राणे यांच्यामधली चुरस ही आणखीन वाढणार आहेत आणि या ग्रामपंचायतींचा निकालाचा परिणाम हा भविष्यातील होणाऱ्या ग्रामपंचायतींवर दिसणार आहेत. आगामी काळात अनेक महत्त्वपूर्ण ग्रामपंचायतींचे निकाल येणार आहेत. ग्रामपंचायतींच्या अनेक महत्त्वपूर्ण निवडणुका होणार आहेत. त्यामध्ये नगर परिषदा असतील, त्याचबरोबर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि काही राहिलेल्या पोटनिवडणुका सुद्धा आगामी काळात पाहायला मिळणार आहेत. आणि त्यानंतर महत्त्वपूर्ण अशा विधानसभा आणि लोकसभेच्या सुद्धा निवडणुका लागणार आहेत. आतापासूनच आपण पाहतोय प्रत्येक पक्ष ही चाचपणी करतोय आणि ग्रामपंचायत ही जी निवडणूक होती तो ट्रेलर होता, मात्र ग्रामपंचायत ही गाव पातळीवर निवडणुका लढवल्या जातात. असं जरी असलं तरी आता इथं प्रत्येक पक्षानं ते न ठेवता प्रत्येक पक्ष यात उतरताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि एक प्रकारे इथं सराव केला जात असल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. आणि अशाच पद्धतीचे आगामी काळात जर पडसाद उमटले तर ठाकरे गटासाठी खूप मोठी धोक्याची चिंता, धोक्याची घंटा या निमित्तानं निर्माण झालेली आहे. त्यामुळे आता ठाकरे गटाला विशेषतः आमदार वैभव नाईकांना या सगळ्याचे विचार करून आगामी काळात रणनीती आखून भाजपसमोर उतरणं हे महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. आता इथंच थांबतो. या संदर्भातले अधिक अपडेट्स तुम्हाला दिवसभर सुद्धा पाहायला मिळणार आहेत. प्रत्येकाच्या प्रतिक्रिया असतील किंवा पत्रकार परिषदा असतील या निमित्तानं तुम्हाला तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत राहणार आहोत. मात्र इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.